जर मला भीती आहे ब्लॉकेजेसची तर उत्तर पाहिजे ब्लॉकेजेस कमी करणे. आणि ब्लॉकेजेस कमी करायला तुम्ही जोपर्यंत तुमची लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करत नाही तोपर्यंत देव जरी बाजूला येऊन बसला वो भी कुछ नहीं कर पाएगा. मला तेलाशी दुश्मनी नाहीये, माझी दुश्मनी तेला तळलेल्या गोष्टींची आहे. कारण का तेलात तळताना तुम्ही तडतड तडतड आवाज येतो म्हणजे काय, तुम्ही सगळे ऑक्सिडेशन करताय. ते ऑक्सिडेशन केलेली गोष्ट तुम्ही खाल्ली की आतमध्ये जाऊन मारामारी होगा, तो दंगल होगा, तो कर्फ्यू लगेगा. काय जेवताय ह्याच्याशी मला घेणं देणं नाही. किती जेवताय हे इम्पॉर्टंट आहे. काय जेवताय हे डायबिटीजसाठी इम्पॉर्टंट आहे. किती जेवताय हे हार्ट डिसीजसाठी इम्पॉर्टंट आहे. अँजिओग्राफीमध्ये आम्ही जेव्हा तुम्हाला ब्लॉकेजेस सांगतो ते आम्ही आमच्या अंदाजपंची सब्जेक्टिव्ह आहे ना, 70% 80%. पण सर्वात इम्पॉर्टंट काय आहे की मी जेव्हा CT अँजिओग्राफी करतो की तुमच्या प्लाक, तुमच्या ब्लॉकेजचे ॲक्च्युअल लेंथ, ब्रेड, विड्थ या सगळ्याचं कॉम्प्युटेशनल ॲनालिसिस होतं आणि ते करून तुम्हाला सांगितलं जातं पूर्ण ब्लॉकेजचा व्हॉल्यूम. सो माझ्या हृदयामध्ये बेसलाईनला किती ताकद मी जन्माला घालून ठेवली होती मागच्या सगळ्या एवढ्या वर्षांच्या व्यायामातून इज अ क्वेश्चन. जर मी छान ताकद माझ्या हृदयात आधीपासून निर्माण घातलेली असेल तर आने दो हार्ट अटॅक कोई फरक नाही पडेगा. ॲक्च्युअल जर आता हार्ट अटॅक आला तर काय करायचं? हॅलो हाय हॅलो नमस्कार आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे या खास स्पेशल हार्ट रिलेटेड सिरीजमध्ये. माधवबागसोबत आपण एक सिरीज करतो आहे ज्याच्यामध्ये आपण हार्ट डिसीज, हार्ट रिलेटेड सगळ्या गोष्टींना समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यात निवारण प्रोसेसेस काय असू शकतात, काय पद्धतीने ते निवारण करता येऊ शकेल, या सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. येस, याच्या आधीच्या एपिसोड्समध्ये म्हणजे ज्यांनी कुणी एपिसोड्स पाहिले नसतील त्यांसाठी, ज्यांनी याच्या आधीच्या एपिसोड्समध्ये आपण नक्की हृदयरोग काय असतो, म्हणजे नक्की हार्ट, हेल्दी हार्ट कशाला म्हणायचं, हायपरटेन्शन, BP काय असतो याच्याबद्दल गप्पा मारल्या होत्या. आणि आज आपण ॲक्च्युअल ज्याला म्हणजे हार्ट अटॅक आल्यानंतर काय करायचं आणि कशाला हृदयरोग म्हणायचं, हृदयाचे आजार काय असतात, या सगळ्याबद्दल आज आपण गप्पा मारणार आहोत, कॉन्व्हर्सेशन करणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर रोहित माधव साने. ते माधवबाग हृदयरोग निवारण केंद्राचे संचालक आणि संस्थापक आहेत. त्यांनी MBBS केले, त्यासोबतच त्यांनी कार्डियक रिहॅबमध्ये अपोलोमधून फेलोशिपसुद्धा केलेली आहे. तर आज आपल्याला एकूणच हार्ट डिसीजेस काय असतात, त्याचा सगळा लँडस्केप काय आहे, काय काळजी घ्यायला पाहिजे, याच्या सगळ्याबद्दल आज आपल्याला माहिती देणार आहेत, समजावून सांगायला मदत करणार. तर वेलकम डॉक्टर. थँक्यू. सर, सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घ्यायला आवडेल की हृदयरोग म्हणजे काय आणि म्हणजे नक्की काय घडतं त्याच्यात. ओके, खूप सिम्पलचं डेफिनेशन आहे की नॉर्मली ना हृदयरोग जेव्हा आपण म्हणतो, रोग म्हणजे काय, किंवा हार्ट डिसीज जेव्हा आपण म्हणतो, डिसईज म्हणजे मला माझं काम छान प्रकारे करता येत नसेल तर मी त्याला डिसईज म्हणतो. ओके. आता हृदयाला जर त्याला स्वतःचं काम छान प्रकारे करता येत नसेल तर तो झाला हृदयरोग म्हणजे हार्ट डिसीज. प्रश्न असा पडतो की हृदयाचं काम काय, ते एकदम सिम्पल. हृदयाचं काम काय आहे तर त्या हृदयाला 5-5.5 लिटर रक्त जे आपल्या शरीरात रक्तवाहिन्यांमध्ये ठेवलेलं आहे त्या सगळ्या रक्ताला त्या हृदयाला कॉलअप करायचं आहे टुवर्ड्स द हार्ट, आणि ते हृदयाकडे आलं की त्यांनी पंप मारायचं आहे परत त्याच रक्तवाहिन्यांमधनं पूर्ण शरीराकडे. सो सिम्पलचं काम आहे हृदयाचं, एक तर घेणं आणि दुसरं देणं, रू आणि द. सो आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, हार्ट डिसीज कधी होतो तर मी माझं काम छान प्रकारे करू शकलो नाही तर होतं. म्हणजे हृदयाची 2 कामं होती, एक तर रक्त मागवून घेणे आणि दुसरं रक्त पाठवणे. या 2 कामांमधल्या कुठल्याही एका कामामध्ये जर त्याला प्रॉब्लेम यायला लागला तर आपण त्याला म्हणतो थोडक्यात हार्ट डिसीज. म्हणजे काय तर हृदयाला स्वतःच्याकडे रक्तपुरवठा मागवताना प्रॉब्लेम आला एक, किंवा आलेला रक्तपुरवठा पुढे पुश करताना त्याला प्रॉब्लेम आला. ओके. तर या 2 गोष्टींमुळे जे पूर्ण शरीरात जबरदस्त मोठे मोठे प्रॉब्लेम्स तयार होतात त्या सगळ्या प्रॉब्लेम्सना एकत्र आपण म्हणतो हार्ट डिसीज. ओके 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 म्हणजे हार्ट डिसीज आणि हार्ट अटॅक्स कुठे येतात? कारण हार्ट अटॅक म्हटलं ना, हृदयरोग म्हटलं की पहिलं येतं ते म्हणजे हार्ट अटॅक. हार्ट अटॅक आला म्हणजे मला हार्ट डिसीज आहे, तर ते कुठे बसतं याच्यामध्ये? ओके आता नीट समजून घे. हार्ट डिसीज एकदा आपल्याला कळलं तर हार्ट अटॅक म्हणजे काय की माझ्या हृदयावरती झालेला हमला म्हणजे हार्ट अटॅक. आता हृदयाला हमला होणं म्हणजे काय तर हृदय कशाने बनलेलं आहे, मांसपेशींनी बनलेलं आहे. आता मांसपेशींवरती हमला करायला त्या मांसपेशींकडे येणारे जे काही पाईपलाईन्स आहेत म्हणजे आपण त्याला रक्तवाहिन्या म्हणतो.
ओके. त्या पाईपलाईनमधनं चोर आतमध्ये घुसू शकतात आणि हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधनं हे चोर आतमध्ये घुसले की त्या हृदयाच्या मांसपेशींवरती हमला करू शकतात. ओके. आता हमला करायला त्या रक्तवाहिन्यांमधनं जर घुसायचं असेल तर कोण घुसू शकतं, तर रक्तच घुसू शकतं. आणि असं म्हटलं जातं की सर्वात बेस्ट फ्रेंड कॅन बी युअर वर्स्ट एनिमी. सो इन शॉर्ट काय की माझं रक्त जे हृदयाचा सर्वात बेस्ट फ्रेंड आहे तोच रक्त आपल्या हृदयाचा वर्स्ट एनिमी बनू शकतो. म्हणजे त्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधनं येणारं रक्त जे हृदयाच्या पोषणासाठी यायला पाहिजे असतं, समजा एखाद्या वेळेस कुठल्या तरी कारणाने ते रक्त गोठलं, त्या रक्ताचा क्लॉट निर्माण झाला त्या रक्तवाहिनीच्या आतमध्येच, तर तोच क्लॉट त्याच रक्ताच्या प्रवाहाला ब्लॉक करून टाकतो. ओके. आणि त्या क्लॉटने जो रक्ताची गुठळी, मी चरबीची गुठळी म्हणत नाहीये, नाही तर लोक नॉर्मली ह्याला ते चरबीचे गुठळी ब्लॉकेज बिकेज त्याच्याशी जोडतात, तो वेगळा रोग आहे. मी आत्ता जे सांगतोय ते रक्ताच्या गुठळीच्या बाबतीत सांगतोय. हार्ट अटॅक रक्ताच्या गुठळीने येतो, चरबीच्या गुठळीने येत नाही. सो कमिंग बॅक टू आवर पॉइंट की आपल्याला जर ही रक्ताची गुठळी ब्लड क्लॉट आपल्या रक्तवाहिनीच्या आतमध्ये जाऊन कुठेतरी अडकला तर त्या रक्तवाहिनीतून त्या हृदयाच्या मांसपेशीला जो रक्तपुरवठा पोचायला पाहिजे होता तो पोचणं बंद होतो. जसा बंद होतो तसं आपल्या शरीरात इमिजिएटली सगळीकडे कर्फ्यू लावला जातो. तो कर्फ्यू लावला की धडाधड छातीत जोरदार दुखायला सुरुवात होतं. इमिजिएटली इमर्जन्सी अलार्म्स लावून दिले जातात आणि धडाधड पेन सुरू होतं. आता हे सगळं पूर्ण खेळ जो कर्फ्यूचा खेळ आहे, मारामारीचा खेळ आहे, दंगल जी आतमध्ये होतीये, ही सगळी दंगल चालू किती शकते, साधारण 6 तास. ओके. 6 तासात आयदर माझ्या हृदयाची मांसपेशी जिंकेल आणि माणूस जगेल, किंवा ती रक्ताची गुठळी जिंकेल आणि माणूस संपेल. ओके. सो हार्ट अटॅक म्हणजे काय, तर हृदयावर झालेला हमला कोणी केला तर रक्ताच्या गुठळीने. कुठून गेला तर रक्ताच्या वाहिनीतून. सो जर तो हमला झाला आणि त्या हृदयाच्या मांसपेशीला, की हृदय काय म्हणतं, आरामात आपण आता बसलेलो, तर हृदय काय म्हणतं, दर मिनिटाला मला 225 ml चा रक्तपुरवठा दर मिनिटाला मला पाठव, मी खुश. सो तो म्हणतो माझा पगार 225चा आहे, तो दर मिनिटाला द्या, माझा प्रॉब्लेम नाही. पण तोच हृदय काय म्हणतो, आता आपण बसलेलो आरामात म्हणून 225. समजा आपण उठून खेळायला लागलो, नाचायला लागलो, मारामारी करायला लागलो, ओरडाओरडा करायला लागलो, चिडचिड करायला लागलो, तर हृदय म्हणतो 225 में नहीं पडवडेगा, मेरे को 750 चाहिए. हां, तो इन्सेंटिव्ह सकट मागतो. हां, मग तो म्हणायचं काय त्याचं असतं की मला 750 पोहोचवलं तर आय एम हॅपी. पण प्रॉब्लेम काय होतो, हार्ट अटॅकच्या वेळेस जो 225 किंवा 750 तो माणूस कुठल्या स्टेटमध्ये आहे त्यावेळेला तो प्रश्न वेगळा. पण तो मारामाऱ्या करतोय, ओरडाआरडा करतोय, का आरामात झोपलाय, का जिममध्ये आहे, का धावायला गेलाय, का फुटबॉल खेळतोय, दॅट्स अ डिफरंट स्टोरी. पण ज्या कुठल्या स्टेटमध्ये ती रक्ताची गुठळी निर्माण झालेली असेल आणि त्या रक्ताच्या वाहिनीत जाऊन अडकलेली असेल, तर त्या रक्ताच्या गुठळीमुळे त्या रक्तवाहिनीतून त्या हृदयाच्या मांसपेशीला पोचणारा रक्तपुरवठा बंद पडला, तर 225चा रक्तपुरवठा त्या हृदयाच्या मांसपेशीपर्यंत आला नाही दर मिनिटाला, तर हृदय म्हणतो मैं 6 घंटा सिर्फ संभाल सकता है. आणि ते 6 घंटे पण कुठून, तर त्या हृदयाच्या मांसपेशीच्या ह्याच्यात एवढे असंख्य रक्तवाहिन्या असतात त्या हृदयाच्या मांसपेशीमध्ये, ज्याला आपण नॉर्मली कोलॅटरल म्हणून ब्लड सप्लाय म्हणत असतो, किंवा कॉरोनरी रिझर्व्ह म्हणून आमच्या मेडिकल भाषेत आम्ही म्हणत असतो. तर तो कॉरोनरी रिझर्व्ह कधीपर्यंत चालू शकतो, फक्त 6 तास चालू शकतो. ओके. मारामारी झाली की त्या गडावर फक्त 6 तासाचं जेवणाचा साठा आहे. जर 6 तासात मी हा पूर्ण मारामारी संपवली नाही आणि फ्रेश रक्तपुरवठा आला नाही, तर ती हृदयाची मांसपेशी तेवढ्या भागाची मरण पावते किंवा बेशुद्ध पडते. व्हॉट एव्हर हॅपन्स, त्या पूर्ण सिक्वेन्सला, तो पूर्ण 6 तासांचा खेळ जो आतमध्ये घडलेला आहे, त्याला आपण म्हणतो हार्ट अटॅक. ओके. जे 2 मिनिटं जाणवतात ते म्हणजे ते इट्स पार्ट ऑफ इट. नाही, इट कॅन बी अ पार्ट ऑफ इट, इट कॅन नॉट बी अ पार्ट ऑफ इट. जसं फॉर एक्झाम्पल 2 मिनिटं जे जाणवतं ते म्हणजे काय, तर माझ्या हृदयाच्या मांसपेशीला समजा पाहिजे होता 750चा रक्तपुरवठा, आणि त्यावेळेला समजा त्याला 350, 450, 550 असं काहीतरी मिळालेलं आहे. म्हणजे डिमांड जेवढ्याची होती तेवढ्याची पूर्ण सप्लाय मिळालेला नाही, तर हृदय तिथे अलार्म लावतो की मेरे पास खून का सप्लाय नहीं आ रहा है,
तुम देखो क्या करणे काय. सो जर तुम्ही छान तेव्हा रक्तवाहिन्यांना अजून इलास्टिक बनवलं, छान त्याच्यातून रक्तपुरवठा पुढच्या वेळेस आला, किंवा टेन्शन घेऊन ओरडाआरडा करून जो 750च्या वरतीसुद्धा तुम्ही तुमची डिमांड घेऊन जात होतात तीसुद्धा कमी करून टाकली, तर इन शॉर्ट हा चेस्ट पेन ज्याला आपण म्हणतो 2 मिनटं वगैरे जे आपल्याला कधीतरी जाणवतं ते आपल्याला कमी होताना दिसतं किंवा वाढताना दिसू शकतं ॲज पर युअर सिच्युएशन. पण इन शॉर्ट काय, तो जो एन्जायना घडतो, तो जो छातीतलं दुखणं असतं, तो दरवेळेस हार्ट अटॅकच असतं असं काहीही नाही. एन्जायना जो निर्माण होतो, छातीतलं दुखणं जे निर्माण होतं, हे 2-3 मिनिटांचं जे असतं ते माझ्या रक्तवाहिन्यांची इलास्टिसिटी पूर्ण छान प्रकारे नव्हती, म्हणून रक्तपुरवठा जितका मागितला 750-800चा तो तिथपर्यंत पोचू शकला नव्हता. ते इलास्टिसिटीमध्ये प्रॉब्लेम असल्या कारणाने. ओके. पण हार्ट अटॅक ही वेगळी स्टोरी आहे. हार्ट अटॅक ही रक्ताच्या गुठळी निर्माण झाल्याशिवाय हार्ट अटॅक येऊ शकत नाही. ओके. आणि त्या रक्ताच्या गुठळ्या शरीरात कुठेही निर्माण होऊ शकतात, कुठेही नाहीतर निर्माण होऊ हृदयापर्यंत शकतात. जातात. ॲब्सोल्युटली कुठेही निर्माण होऊ शकतात. आणि जर ते युद्ध होतं तेव्हा युद्धात हृदय हे प्रयत्न करते की ती गुठळी ढकलून पुढे जावी, आणि गुठळी काय करते की पूर्ण तो व्हॅक्यूम क्रिएट झाला पाहिजे. ॲब्सोल्युटली परफेक्टली. आता हे जे युद्ध आहे ना, या युद्धात ना सर्वात बेस्ट गोष्ट काय असते, तर कुदरतने या पूर्ण नेचरने आपल्याला असे काही काही सिस्टीम्स देऊन ठेवलेले आहेत जे डायरेक्ट सिस्टीम्स, म्हणजे एक थोडक्यात उत्तर देतो की ही जी रक्ताची गुठळी आहे ह्याचं उत्तर शोधत असाल तुम्ही, ही रक्ताची गुठळी नाहीच व्हायला पाहिजे म्हणून काय करायला हवं. तर ना नीट समजून घ्यायला हवं की रक्ताची गुठळी ही कशातून निर्माण होते, तर रक्तातून निर्माण होते. आणि ही रक्तातून निर्माण झालेली गुठळी नेहमी, जसं मी सांगितलं, युअर बेस्ट एनिमी किंवा युअर बेस्ट फ्रेंड वुड बी युअर वर्स्ट एनिमी, किंवा युअर वर्स्ट एनिमी कॅन बी युअर बेस्ट फ्रेंड. सो दोन्हीमधनं आपल्याला समजून काय घ्यायचं आहे की फॉर एक्झाम्पल जर माझ्या रक्ताची गुठळी निर्माण झालेली आहे रक्तातून, तर रक्तातच ती पॉवर आहे रक्ताच्या गुठळीला विरघळवून टाकायची. सो होतं काय सांगतो. मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये असे बरेचसे वेगवेगळे एन्झाईम्स असतात आपल्या रक्तात ऑलरेडी फुकटात ठेवलेले. ते एन्झाईम्स जर बरोबर वेळेत तिकडे आले तर तीच एन्झाईम्सचा साठा पूर्ण रक्ताच्या गुठळीला तोडातोड करून पूर्ण सफाचट करून गायब करून टाकू शकतात. ओके. आणि त्यातून रक्तपुरवठा परत पूर्ववत चालू शकतो. कोणते एन्झाईम्स असतात हे? याला बरेच, आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे का, नॉर्मली कोणी हार्ट अटॅकसाठी कुठल्याही ICUमध्ये ॲडमिट झाले की आम्ही त्यांना एक इंजेक्शन देतो. ते पिक्चरमध्ये जे बघतो पण इंट्राकार्डियाक जे देतो ते एकदमच लेट स्टेज आहे. पण त्याच्याही अगोदर आमचे एक इंजेक्शन्स असतात जे आम्ही हातातून वगैरे देत असतो. तर हे जे इंजेक्शन्स असतात, हातातून असेल पोटातून असेल, वेगवेगळे इंजेक्शन्स असतात. हे इंजेक्शन्स काय असतात, हे थ्रॉम्बोलायटिक इंजेक्शन्स असतात. राईट. आता थ्रॉम्बोलायटिक इंजेक्शन्स म्हणजे काय, तर असे काही घटक, असे काही एन्झाईम्स जे आपल्या युरिनमधनं आपले सगळी मारामारी झाल्यानंतर शरीर म्हणतो अब इसकी जरूरत नाही आहे, फेक दो बाहेर, मग ते युरिनमधनं बाहेर फेकून दिले जातात. युरिनमधनं बाहेर फेकून दिले असताना खूप जुन्या रिसर्चमध्ये असं कळून आलं की अरे हे कायनिन्स नावाचे एन्झाईम्स आहेत विच विल हेल्प यू टू ब्रेक डाऊन युअर क्लॉट्स. सो हे कायनिन्स जे आपण वापरले त्याचं बाहेर आता आजकाल एक जेनेटिक रिकॉम्बिनंट त्याचं हे मिळतं. तर त्या इंजेक्शनला आपण जे म्हणतो ते युरोकायनेज, स्ट्रेप्टोकायनेज, TPA आणि हे सगळे ॲक्टिवेटर्स आपल्याला उपयोगी पडतात आपल्या रक्ताच्या गुठळीला ब्रेकडाऊन करायला. हे आलेत कुठून, तर आपल्याच शरीरातल्या सगळ्या एन्झाईम्समधनं आम्ही शिकलो आणि त्याचे इंजेक्शन्स आम्ही लॅबोरेटरीमध्ये बनवले. आहे शरीरात असतात. ॲब्सोल्युटली. आणि ते फुकटात असतात. कुठेही कोणालाही पैसे द्यायची गरज लागत नसते. ते एन्झाईम्स जर आपण छान प्रकारे आपल्या शरीरात छान बनवायला लागलो तर आपल्याला कधीच हृदयरोगाचा किंवा हार्ट अटॅकचा धोका डोक्यात ठेवण्याची गरजच नाही. बापरे. आणि ते कसे बनतात, कुठून बनवता येतात? व्हेरी गुड. सो आता प्रश्न असा आला असेल की ही रक्ताची गुठळी आपल्या शरीरात निर्माण जी झाली ती डेंजर आहे की एक तर निर्माणच नाही झाली पाहिजे, आहे की नाही, हा डोक्यात असेल प्रश्न. एकदम सिम्पल आहे. नॉर्मली असं म्हटलं जातं रक्ताची गुठळी, खूप सारे रिसर्चेस झालेले होते हे शोधायला की कुणाकुणाच्या शरीरात रक्ताची गुठळी निर्माण होऊ शकते. सो रिसर्च करणारे सायंटिस्ट काय म्हणतात की फक्त, म्हणजे त्यांनी भरपूर रिसर्चेस करून झाले, त्यांचं काय म्हणणं आहे फक्त त्याच लोकांच्या शरीरात रक्ताची गुठळी बनवू शकते. रक्ताची गुठळी जी हार्ट अटॅक निर्माण करते ती फक्त त्याच लोकांमध्ये त्यांच्याच रक्तात निर्माण होऊ शकते, त्यांच्याच रक्तवाहिनीमध्ये निर्माण होऊ शकते ज्यांच्या शरीरात रक्त आहे.
म्हणजे सगळ्यांच्या. सो समजून काय घ्यायचं आहे की हार्ट अटॅक हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे. हां, याला ना घाबरत बसायची काहीही गरज नाही आहे. आता जसं ही रक्ताची गुठळी माझ्या शरीरात निर्माण होते, याला तोडणारे एन्झाईम्स माझ्या शरीरात असतात. आता हे बनतात कसे, तर ह्या शरीरातल्या ह्या सगळ्या एन्झाईम्सना छान प्रकारे बनवायला काय लागतं, तर सिम्पल साधी एक गोष्ट मेजर, ती म्हणजे रोज सकाळी नाश्त्या अगोदर अर्धा तास व्यायाम. नाश्त्याआधी व्यायाम. जर मी तेवढा व्यायाम केलेला असेल छान प्रकारे, ज्याच्यात मस्त दरदरून घाम सुटला पाहिजे, मला एनर्जेटिक फील झालेलं पाहिजे, अशा सगळ्या प्रॉपर्टीज व्यायामाचे जे सांगून ठेवलेले आहेत ते जर तशा निर्माण करून आपण व्यायाम केलेला असेल, तर माझ्या शरीरात असे सगळे कायनिन्स निर्माण होतात जे माझ्या शरीरात रक्ताची गुठळी तोडण्याची शक्यता त्यांच्याकडे पॉवरफुल असते. सो अशी जर मी छान व्यायाम केलेला असेल एक भाग, आणि दुसरा ज्या ज्या गोष्टींनी माझं रक्त जड होतं, माझं रक्त हेवी होतं, माझं रक्त टर्बिड होतं, अशा सगळ्या गोष्टी जेवणातून आणि इथून जर मी कमी पैदा केल्या, तर माझ्या शरीरात कधी या रक्ताच्या गुठळ्या निर्माणच होणार नाहीत. ओके. सो दोन गोष्टी, एक तर रक्ताची गुठळी निर्माणच न होऊन द्यायला मी काय करायला पाहिजे, आणि दुसरी गोष्ट रक्ताची गुठळी यदा कदाचित निर्माण झाली तर तिला तोडायला माझ्या शरीरात माझे सगळे एन्झाईम्स बरोबर वेळेवर तैनात असले तर ते रक्ताची गुठळी निर्माण होऊन सुद्धा माझ्या शरीरात प्रॉब्लेम होऊ शकत नाही. ओके ओके. आणि आता जे सांगितलं तुम्ही, जे अडकत जातं म्हणजे काय म्हणतात, ते गुठळी तयार होत जाते, हे आपण जेव्हा व्यायाम करतो त्यांनी हे कशी गुठळी इधर विरघळते किंवा ती कमी कशी होते, नीट समजून घेऊया. की समजा आत्ता माझ्या शरीरात रक्ताची गुठळी निर्माण झालेली आहे आणि आत्ता व्यायाम केला तर प्रॉब्लेम. तहान लागल्यावर विहीर नाही खोदायची. आधीपासून पाण्याची पाईपलाईन बनवून ठेवा, म्हणजे तहान लागलेली असताना तुम्हाला फायदा करेल. नाही तर आज मला रोज फुकटात पाणी मिळते म्हणून मी पाण्याची पाईपलाईनच कधी माझ्या घराला बनवून नाही घेतली, प्रॉब्लेम. सो तसंच मी व्यायाम त्या सेकंदाला करायचा नाही आहे, अगोदरपासून रोजच्या रोज नियमित मी रोज सकाळी नाश्त्या अगोदर अर्धा तास व्यायाम केलेला असेल तर माझ्या शरीरात ते स्टॉक जो त्या एन्झाईमचा आहे तो भरून ठेवला जातो. ऐन वेळेला माझ्या दुकानातला स्टॉक संपला तर मला डिस्ट्रीब्युटरसुद्धा माल पाठवायला मला तेवढा वेळ देतो. हां, सो आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपल्याला प्रॉब्लेम नीट समजून घ्या. प्रॉब्लेमचं सोल्युशन ना कधीच त्या मोमेंटला निघत नसतं, आणि प्रॉब्लेमसुद्धा ना त्या मोमेंटला जन्माला येत नसतो. प्रॉब्लेम जन्माला यायचा काळ खूप आधीपासून चालू झालेला असतो. बरोबर. तो जर मी बघून रोजच्या रोज व्यायाम करायचं जर मला मी सवय घालून ठेवलेली असेल तर मला हार्ट डिसीजला घाबरायची गरज बिलकुल लागत नाही. आता आपण हे तर बोललो की कसं आपल्याला ते अवॉइड करता येऊ शकतं, पण ज्यावेळेस आता मला काय ऑलरेडी एक हार्ट अटॅक येऊन गेलाय किंवा हार्ट अटॅक आलेला आहे, एकतर हार्ट अटॅक येतो त्यावेळेस तुम्ही सांगितलं की आतनं हे होतं, तसे फिजिकली सुद्धा काय काय त्रास होतात. म्हणजे समजा जर माझ्या आजूबाजूच्या कुणाला किंवा मला स्वतःला त्या पद्धतीचा त्रास झाला तर मी कदाचित अलर्ट राहीन की अच्छा हे कदाचित हार्ट अटॅकच्या जवळ जाणार आहे. तर हार्ट अटॅक येतो त्यावेळेस मला एक्झॅक्टली काय काय फील होतं. बरं, दोन गोष्टी मेजरली. एक तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काहीच फील होऊ शकत नाही. ओके. एक. आणि दुसरं भरपूर काही फील होऊ शकतं. आता आपण भरपूर काहीला आधी बघूया. भरपूर काही फील काय होऊ शकतं, तर काही असू शकतं. म्हणजे मला छातीत दुखू शकतं, माझा लेफ्ट हँड दुखू शकतो, माझा राईट हँड दुखू शकतो, मला छातीत जिथे दुखलं तिथेच पाठीत दुखू शकतं, मला छातीत धडधड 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 वाढत गेलं जाऊ शकतं, मला जबड्यात दुखू शकतं, मला डोक्यात दुखू शकतं, मला मानेत दुखू शकतं, मला पाठीत दुखू शकतं, मला उलटी होऊ शकतं, माझ्या संडासावरचा लघवीवरचा कंट्रोल सुटू शकतो, मी बेशुद्ध पडू शकतो, मला हाताला मुंग्या येऊ शकतात, मला हाताला इतक्या तीव्र वेदना होऊ शकतात की मी हातही उचलू शकलो नाही असं होऊ शकतं, माझ्या डोळ्याची विजन जाऊ शकते, मला ब्लरनेस होऊ शकतो, हजारो गोष्टी होऊ शकतात. कारण का शेवटी मामला राजाचा आहे. राजा अडकला, राजाच्या घरात चोरी चाललेली आहे म्हटलं की अख्ख्या देशाला तो तिकडे हाय अलर्टवरती टाकणार. हे कुठलाही सिम्पटम हार्ट अटॅकच्या वेळेस निर्माण होऊ शकतो. पण अलॉंग विथ ऑल दीज सिम्पटम्स द मेजर थिंग इज गोइंग टू बी पेन इन युअर चेस्ट.
आणि तो पेन जो चिंटू पिंटू कधीतरी आपल्याला पेन होतो इकडे तिकडे काहीतरी करताना मुवमेंट करताना, तो काही हार्ट अटॅकचा पेन नसतो. जर राजाच्या घरात जर दरोडेखोर घुसलेला आहे तर किती मोठा आवाज होईल तो विचार करा. तेवढाच मोठा आवाज हार्ट अटॅकच्या वेळेस होत असतो, तेवढाच मोठा पेन आपल्याला निर्माण होऊ शकत असतो. सो तो जर हार्ट अटॅक तेवढा सिव्हिअर आहे, तेवढी मारामारी चाललेली आहे, तर तेवढ्या लेवलचं पेन आतमध्ये जनरेट होईल आणि त्या पेन बरोबर बाकीचे सगळे सिम्पटम्स आपल्याला निर्माण होतात. ओके. आणि हार्ट अटॅक आले की खूप कॉमनली वापरलं जातात ते म्हणजे माइल्ड आला होता किंवा खूप मोठा आला होता, तर त्याची सिव्हिअरिटी कशी ठरवली जाते आणि त्याच्यामध्ये ते माइल्ड आहे की सिव्हिअर आहे ह्याच्यावरनं किती तो घातक आहे हेही ठरतं का? आता एक एक्झाम्पल देतो. समजा एखाद्याच्या घरात चोरी झाली. चोरी झाल्यानंतर तो माणूस एक तर शांत बसलेला असू शकेल की ठीक आहे चोरी हो गया ना, नो प्रॉब्लेम. एक दुसरा तो माणूस जबरदस्त पॅनिक होऊ शकेल की अरे चोरी झाली, वाट लागली वगैरे वगैरे. आणि तिसरं ते झाल्या कारणाने रिव्हेंजच्या मोडमध्ये जाऊन तो काहीतरी भयंकरच करून बसेल. असे 2-3 वेगवेगळे त्यांचे आपल्याला रिॲक्शन्स दिसू शकतात. तसंच हार्ट अटॅकच्या बाबतीत असतं की माझं हृदय जेव्हा माझ्या हृदयावरती हमला होईल तेव्हा एकतर माझं हृदय एकदम शांतपणे त्याला मॅनेज करेल. एक दुसरं की तो पॅनिक मोडमध्ये जाऊन जबरदस्त हार्ट रेट वाढवेल. जो नॉर्मल आपण बसलेलो असतो तेव्हा आपले 60, 70, 80चा हार्ट रेट असतो, तो हार्ट रेट आला म्हणजे हार्ट अटॅक आला की धड 120, 130, 140, 150, 160 वरती जाऊन माझा हार्ट पॅनिक मोडमध्ये जाऊ शकेल. आणि तिसरी गोष्ट की शेवटची ज्याला आपण प्रॉब्लेमॅटिक मोड म्हणतो, तिथे माझं हार्टच ॲब्सोल्युटली कार्डियाक अरेस्टमध्ये येऊन संपू शकेल. सो हे तिन्ही प्रेझेंटेशन्स होऊ शकतात. आता हू डिसाइड्स की कुठलं प्रेझेंटेशन कसं येणार, तर सिम्पल साधी गोष्ट असते. कोण डिसाईड करतं, तर माझ्या हृदयाची त्याच्यामध्ये असलेली ताकद. त्या ताकदीला आम्ही मेडिकल भाषेत म्हणत असतो VO2 मॅक्स. V स्टँड्स फॉर व्हॉल्यूम, O2 स्टँड्स फॉर ऑक्सिजन, मॅक्स म्हणजे मॅक्सिमम. हा VO2 मॅक्स नॉर्मली किती असलं पाहिजे, तर आपल्या वयामध्ये तो VO2 मॅक्स किती साधारण 35-40च्या घरात असायला पाहिजे तो VO2 मॅक्स. जर समजा माझा VO2 मॅक्स 35च्या वरती असेल आणि त्याच्यावरती हार्ट अटॅक झाला तर त्या हृदयाला काहीही फरक पडत नाही. तो मस्त मारामारी करून सगळं बाहेर काढतो सुखरूप आणि जिंकून बाहेर येतो. पण समजा माझा VO2 मॅक्स साधारण 20 ते 30-35च्या घरात असेल आणि त्याच्यावर हार्ट अटॅक झाला तर तो हृदय मारामारी करेल, पण त्या मारामारीमध्ये त्याला मेडिकल अप्लायन्सेसचा सपोर्ट लागेल की नेहमीच तो ती मारामारी जिंकेलच, नॉट नेसेसरी. सो दॅट इज अ सेकंड प्रेझेंटेशन. थर्ड प्रेझेंटेशन, जर माझा VO2 मॅक्स समजा 20च्या खालती असेल आणि हार्ट अटॅक झाला तर तो हृदय त्या हार्ट अटॅकला 5-10 मिनटंसुद्धा झेलू शकेल की नाही, इज अ क्वेश्चन. मग 6 तासाचं लांबच. मग ते 6 तासात 1 तासात संपतील किंवा 1 मिनिटात संपेल किंवा एव्हरीथिंग इज गोइंग टू बी डिस्प्रपोर्शनल ओव्हर देअर. बरोबर. सो माझ्या हृदयामध्ये बेसलाईनला किती ताकद मी जन्माला घालून ठेवली होती मागच्या सगळ्या एवढ्या वर्षांच्या व्यायामातून, इज अ क्वेश्चन. जर मी छान ताकद माझ्या हृदयात आधीपासून निर्माण घातलेली असेल तर आने तो हार्ट अटॅक कोई फरक नाही पडेगा. आणि तो VO2 मॅक्स जो आहे तो कसा डिराईव्ह होतो, म्हणजे तो कसा स्ट्रेंथन करता येऊ शकतो? अच्छा, डिराईव्ह कसं होतो आणि स्ट्रेंथन कसं चेक करता येतो का? ॲब्सोल्युटली. एक सिम्पल साधी टेस्ट असते ज्याला आपण म्हणतो स्ट्रेस टेस्ट. त्याच्यावरती 15 मिनटं तुम्हाला त्या पट्ट्यावरती चालायचं असतं. त्याच्यावर आपले वेगवेगळे सॉफ्टवेअरचे प्रोटोकॉल्स वगैरे लागलेले असतात. 2-4 आकडे आपण जोडून सगळे मिळून आपल्याला तो कम्प्युटर सांगतो तुमचा VO2 मॅक्स एवढा. सो त्या ह्याच्यासाठी तुम्ही जर चालू शकलात आणि ते ECG लावून आम्ही सगळं करत असतो. ती मेडिकल प्रोसिजर आहे. ती मेडिकल प्रोसिजर हार्डली किती 15 मिनटाची प्रोसिजर असते. त्याच्यात तुम्हाला समजू शकतो की तुमचा VO2 मॅक्स तगडा आहे तर कुछ डरने का जरूरत नाही, मजा करो. पण जर तुमचा VO2 मॅक्स कमी असेल तर इमिजिएटली त्या VO2 मॅक्सला इम्प्रूव्ह करायच्या मागे आपल्याला लागलं पाहिजे. कारण का कसं आहे, हार्ट अटॅक कधी येईल हे कोणीच नाही सांगू शकत. माझं बऱ्याच वेळेस कोलेस्ट्रॉल खूप सारा वाढलेलं असतो तरी हार्ट अटॅक येत नाही. कधी कोलेस्ट्रॉल एकदम नॉर्मल असतो तरी हार्ट अटॅक येताना दिसतो. सो हार्ट अटॅक कधी येईल कोणालाही माहिती नाही आहे. पण ज्या वेळेला येईल त्यावेळेला मी माझ्या भिंती, हृदयाचे जे मांसपेशीच्या भिंती आहेत त्यांना एवढं स्ट्रॉंग करून ठेवलेलं असेल की किती दारू गोळे बम गोळा पडले तरी माझी भिंत तुटणार नाही आहे, एवढी मी स्ट्रॉंग करून ठेवलेली असेल माझ्या हृदयाची भिंत, तर मुझे डरने की जरूरत नाही.
ओके. पण जर मी माझ्या हृदयाची भिंत, हृदयाच्या मांसपेशी जर तगडे करून ठेवलेले नसतील आणि अशा वेळेला जर तिकडे कुठेतरी हमला झाला तो लेने के देने पड सकते. आणि हे जे स्ट्रॉंग करणं आहे ते व्यायाम आणि ह्या सगळ्या गोष्टीतून ते फक्त व्यायामातूनच 2-4 गोष्टी VO2 max जो आहे ना तो 2-4 गोष्टींचं डिरायव्हेशन आहे. सर्वात पहिलं काय, तुमचं हिमोग्लोबिन किती आहे. दुसरं काय तर तुमच्या फुफ्फुसांची ताकद किती आहे, हे तुम्ही तेवढं ऑक्सिजन घेऊ शकता का तिथपर्यंत पोचवायला. हिमोग्लोबिन का, कारण हिमोग्लोबिन बरोबर जुडून जाणार आहे ते ऑक्सिजन, मग हिमोग्लोबिन तेवढं आहे का तिथपर्यंत न्यायला. हिमोग्लोबिन आणि लंग्स झालं की त्याच्यानंतर स्केलेटल मसल्स ह्यांच्यामध्ये एवढी पॉवर आहे का पूर्ण ऑक्सिजन खिचून घ्यायची, ही तिसरी गोष्ट. त्या हृदयाचे स्केलेटल मसल्स, माझ्या शरीराचे स्केलेटल मसल्स, ही तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट, माझ्या सगळ्या शरीरांमध्ये एवढी ताकद आहे का मी मस्त धावू शकेन, मस्त मारामारी करू शकेन. आणि शेवटची गोष्ट म्हणजे माझ्या हृदयाच्या मांसपेशींमध्ये तेवढी ताकद आहे का हार्ट रेटला स्पीडअप आणि स्लो डाऊन करायची. कारण का हार्ट अटॅक म्हणजे काय, तर मी जेव्हा बसलेलो आहे तेव्हा माझं हार्ट रेट किती आहे, 65, 72 असं नॉर्मल हार्ट रेट आहे. आता समजा हार्ट अटॅक आत्ता मला आला, तर हार्ट अटॅक आल्यानंतर काय होईल, तो हार्ट रेट माझं 65-72 वरनं जाईल डायरेक्ट 150-160 वर. म्हणजे थोडक्यात आपण गाडी जेव्हा चालवतो मध्येच कधीतरी जोशमध्ये आलो तर मध्येच आपण ॲक्सिलेटर जोरदार चेपून आपण जोरदार स्पीड पकडायचा प्रयत्न करतो. आणि असा स्पीड जो 150-160चा स्पीड आहे त्याच्यात जर माझी गाडी कंट्रोल झाली नाही तर ॲक्सिडेंट होऊ शकतो. पण मला रोजच्या रोज सवय आहे, मी फॉर्म्युला 1चा रेसर आहे आणि त्याच्यात मस्त माझी गाडी मी मॅनेज केलेली आहे, तर माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट होणार नाही. सेम इज द कंडिशन विथ द हार्ट. की मी माझ्या व्यायामाने रोज माझ्या हृदयाला एवढं 150-160 हार्ट रेटचा व्यायाम मी दिलेला असेल आणि खालती उतरवणं वरती चढणं हे दोन्ही मी त्याला शिकवलं असेल, तर माझा हार्ट त्या मारामारीतून मारामारी करताना 150-160ला पण जाईल आणि उतरताना पण एकदम नॉर्मली उतरेल, तर माझ्या हार्टला डॅमेज होणार नाही. आपल्या हार्टची फरारी करायची का मारुती 800 करायची हे आपल्या हातात आहे. ॲब्सोल्युटली, परफेक्टली राईट. आणि ते आपल्यावरतीच आपण किती पळवतो त्याला. ॲब्सोल्युटली. सो मारुती जरी असली तरी त्याला आपण ट्रेन करू शकतो आणि फरारी असली तरी आपण त्याला ट्रेन करू शकतो. इट्स अप टू अस की आपण आपल्या हृदयाला किती स्ट्रॉंग करून ठेवतोय. ओके, राईट सर. सगळ्यात कारण का सतत ना आता काही वाचलं ना गुगलवरती, म्हणजे छातीत दुखतंय, घामाला, डोकं दुखायला लागलं, हे केलं तर 2च येतात की हार्ट अटॅकचं काहीतरी सापडतं नाही तर कॅन्सरचं सापडतं. म्हणजे बऱ्याचदा जरा जरी ॲसिडिटी वाढली तरी मला टेन्शन लागतं, कारण ॲसिडिटीनी पण घाम येऊ शकतो. आणि प्रत्येक सिम्पटम तुम्ही मगाशी सांगितले त्यातले म्हणलं बापरे ह्यातले 99% सिम्पटम मला येऊन गेलेले आहेत, मग मला हार्ट अटॅक आलाय काय. सो डायग्नोसिस काय पद्धतीने केलं पाहिजे इन जनरलच हार्ट डिसिजेसच्या बाबतीत आणि हार्ट रिलेटेड सगळ्याच या. ओके. माझ्या अनुसार आता ना मी ॲलोपॅथी शिकलो आहे, आयुर्वेदचं इतकी ऑर्गनायझेशन चालवतो आणि होमिओपॅथी कॉलेजमध्ये शिकवतो. सो आता सगळे सायन्सेस वाचून खाऊन पिऊन सगळे झाल्यानंतर मी ह्या पॉईंटवर पोचलेलो आहे की माझं हृदय हा एक घोडा आहे, हे एक अश्व आहे. दिस इज अ हॉर्स. समजा मला एखादा घोडा विकत घ्यायचा असेल तर घोडा विकत घेताना मी फोटो बघून घोडा विकत घेऊ शकतो का? नाही. मी तोपर्यंत त्याच्यावर बसत नाही, त्याला चालवत नाही, त्याची ताकद बघत नाही, तोपर्यंत मी विकत नाही घेणार. सेम इज द सिच्युएशन विथ युअर हार्ट. की हृदयाला जर मला टेस्ट करायचं आहे तर मी आरामात बसलेला असताना एक ECG काढून काय टेस्टिंग मिळत नाही. ते फक्त कधी इन केस ऑफ इमर्जन्सी जर असेल तर तेव्हाच ECG काढणं हे खूप इम्पॉर्टंट. पण मी जर आत्ता नॉर्मल आहे, आत्ता पण छान बोलतो आणि समजा तुम्ही म्हणाल तुमच्या हृदयाची मला टेस्ट करून घ्यायची आहे, तर सर्वात बेस्ट टेस्ट कुठली, तर तुम्हाला मी पळायला लावलं पाहिजे आणि पळायला लावताना मी तुमचा ECG काढलेला पाहिजे आणि त्याच वेळेला मी तुमचं VO2 max बघायला पाहिजे. ह्या गोष्टींवरनं आपल्याला कळेल तुमच्या हृदयाची ताकद किती. म्हणजे काय, तर बेस्ट टेस्ट टू टेस्ट युअर हार्ट इज गोइंग टू बी अ स्ट्रेस टेस्ट. स्ट्रेस टेस्ट म्हणजे काय, मी तुमच्या हृदयाला स्ट्रेस देतोय, मी तुमच्या हृदयाला तेवढ्या प्रकारचं मी तुम्हाला लोड करतोय आणि त्या लोडमध्ये तुमचं हार्ट कसं बिहेव करतं हे चेक करतोय.
का? कारण का हृदयावरती हमला जेव्हा होईल तेव्हा तो स्ट्रेस असणार आहे, तेव्हा तो लोड असणार आहे, आणि त्यावेळेला तुमच्या हृदयात तेवढी ताकद आहे का त्याच्याशी मारामारी करायची, हे बघायची ताकद म्हणजे स्ट्रेस टेस्ट. बेसिकली मॉक ड्रिल येते. ॲब्सोल्युटली परफेक्टली राईट, इट्स अ मॉक ड्रिल. आपल्याला काय बघायचं आहे, मॉक ड्रिलमध्ये सगळं जर बरोबर चाललेलं असेल तर ह्याचा अर्थ जेव्हा ॲक्च्युअल आग लागेल तेव्हा सुद्धा माझं सगळं बरोबर चालणार आहे. सो मला घाबरायची गरज नाही. म्हणून सर्वात बेस्ट टेस्ट टू टेस्ट युअर हार्ट इज गोइंग टू बी स्ट्रेस टेस्ट. आणि स्ट्रेस टेस्टच्या बाबतीत ना सर, बऱ्याचदा काही म्हणजे माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला तर त्याच्यानंतर आम्ही झालं सगळं ट्रीटमेंट झाली, त्याच्यानंतर एक 6 महिन्यात आम्ही परत एक स्ट्रेस टेस्ट केली, तर आमचे फॅमिली डॉक्टर ओरडले आम्हाला. ते म्हटलं वेडे आहेत का, ही 61 तुम्ही स्ट्रेस टेस्ट काय करता, परत हार्ट अटॅक आला तर. मग तुम्ही म्हणजे विषयाची टेस्ट कशाला करा असं या अर्थाने त्यांचं ओरडणं होतं. तर मग मला भीती वाटते की मग करावं का नाही, म्हणजे कोणी करावं, काय त्याची काळजी घ्यावी का. ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. आपण ह्या प्रश्नाचं आधी उत्तर घेऊया की ना, जीवनात जगायचे 2 ॲटिट्यूड असू शकतात. 2 ॲटिट्यूड म्हणजे कसे, तर समजा कोणीतरी आपल्यावर हमला करायला येतं आहे तर माझ्याकडे 2 ऑप्शन्स आहेत. हां, एक तर काय मी घरात एकदम आतमध्ये जाऊन कपाटाच्या आतमध्ये लपून बसेन, खाटेच्या खालती लपून बसेन की जेव्हा तो येणार आहे तोपर्यंत 10 मिनटं तरी मला मिळाली जगायला, असं पथेटिक वेने मी जगू शकतो. एक. दुसरा ऑप्शन आहे जो मारायला आलेला आहे, आपणच उठून बाहेर जाऊन त्याच्यावरती आपणच जाऊन हमला करणं, हा दुसरा. मी दुसऱ्या ॲटिट्यूडनी जगणारा आहे. सो आय वूड ऑलवेज लाईक, कारण की हे पर्सनल चॉईसेस आहेत कुठल्या ॲटिट्यूडने जगायचं. हां, सो काही लोकांना वाटतं की जाऊ दे ना, जेव्हा यायचं तेव्हा येईल, आपण गपचूप बसून राहू, ते आलं तर उगाच कशाला स्वतःहून जाऊन चेक करावं, असा एक ॲटिट्यूड. दुसरा ॲटिट्यूड नाही, तो येणार आहे ना त्याच्या अगोदर मी स्वतःला व्यायाम करून, डायट छान करून, मी स्वतःला छान मस्त मजबूत करून घेतो, म्हणजे जेव्हा कधी प्रॉब्लेम येणार आहे तेव्हा मी सुखरूप असायला पाहिजे. हे सेकंड ॲटिट्यूड. स्ट्रेस टेस्ट करणं ही स्वतःला चेक करणं आहे. आता या स्ट्रेस टेस्टमध्ये पण 2 गोष्टी आहेत. तुमचे जे डॉक्टर म्हटले ते काही चुकीचं नाही आहे. त्याच्यात अर्थ काय समजून घ्यायचा आहे की समजा एखाद्या वेळेस हार्ट अटॅक येऊन गेलेला असेल तर स्ट्रेस टेस्टचे 2 प्रोटोकॉल असतात. एक असतो ब्रूस प्रोटोकॉल, एक असतो मॉडिफाईड ब्रूस प्रोटोकॉल. ब्रूस प्रोटोकॉल हा कसं आहे, हा आपल्या वयात लोकांना, कोणाला ज्याला हार्ट अटॅक येऊन गेलेला नाही आहे अशा लोकांचं हार्ट टेस्ट करायचं असेल तर ब्रूस प्रोटोकॉल. पण एखाद्या व्यक्तीला हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे, हार्ट डिसीज काहीतरी होऊन गेलेला आहे, काहीतरी त्रास होऊन गेलेला आहे, तर अशा व्यक्तीला मॉडिफाईड ब्रूस प्रोटोकॉल, जो थोडासा प्रेमळ असतो, त्या प्रेमळ प्रोटोकॉलमध्ये पण सुद्धा आपण ॲसेस करू शकतो तुमच्या हृदयाला तेवढी पॉवर आहे की नाही. सो ना, मला नेहमी असं सांगायचं असतं की कुठलीच पॅथी, कुठलाच डॉक्टर चुकीचा नसतो. आपण कुठल्या प्रकारे ऐकतो ती गोष्ट, हे थोडंसं वरती खालती असतं. बेसिकली सिलेक्टिव्ह लिस्निंगचा प्रॉब्लेम येतो. असं लक्षात सगळीकडे तेच आहे. येस. एक तर आता म्हणजे ज्यावेळेस डायग्नोज होतं की आता हृदयविकार आहे किंवा आता हार्ट डिसीज बाबा आहे आणि मग आता ह्याच्यावरही काम करायचं, तर त्याच्यासाठीची ट्रीटमेंट काय असते. म्हणजे आता झाला बाबा, मला एकदा हार्ट अटॅक येऊन गेला किंवा मला सांगितलं की हे एवढे ब्लॉकेजेस आहेत आणि आता काहीतरी करायला लागणार आहे, नाहीतर काही खरं नाही, तर पहिलं येतं ते म्हणजे काय डायरेक्ट अँजिओग्राफी, मग डायरेक्ट ओपन हार्ट सर्जरी, म्हणजे डायरेक्ट हेच चित्र येतं. तर एकतर हेच पर्याय असतात का त्यातनं बाहेर पडण्यासाठी, किंवा काय काय पर्याय उपलब्ध असतात? पर्याय भरपूर आहेत. हां, पर्याय भरपूर आहेत. त्यातला एक पर्याय अँजिओप्लास्टी किंवा बायपास सर्जरी. हां, आता मी स्वतः मॉडर्न मेडिसिनचा असल्याकारणाने, हां, ॲलोपॅथीचा असल्याकारणाने आय लव्ह ॲलोपॅथी, नो डाऊट अबाउट इट. हां, त्यांचे सायन्स, त्यांचे सगळे ज्या प्रकारे डेप्थमध्ये जाऊन आम्ही विचार करतो, तो आमचा ॲटिट्यूड खूप सुंदर असतो. पण ॲट द सेम टाईम बऱ्याच वेळेस आपल्याला ना सायन्समध्ये खूप आतमध्ये जाऊन अंडरस्टँड करण्याची गरज असते. जसं फॉर एक्झाम्पल, आपल्याला काय वाटतं, अँजिओप्लास्टी झाली म्हणजे ब्लॉकेजेस गेले, हेच आपण नेहमी डोक्यात धरून चालतो. मला एक सिम्पलचा प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या वडिलांची, मला वाटतं, अँजिओप्लास्टी केली होती. ओके, अँजिओप्लास्टी जी तुम्ही केली ती कुठल्या हेतूनी केली होती? ब्लॉकेजेसचं काय करायला पाहिजे होतं? ब्लॉकेजेस काढायचं. काढून आणले? नाही. अच्छा, नाही आणले. डॉक्टर घेऊन गेले, स्टेंट टाकला आणि हे वाढवली. अच्छा, नाही, एक मिनिट, आपण पॉईंटनी जाऊया. ब्लॉकेजेस काढले? नाही. अच्छा, ब्लॉकेजेस काढायलाच गेलेला? हो. मग काढून आणले? नाही. नाही. मग आम्ही घेऊन गेलो? नाही. मग कुठे गेले ते? तिथंच आहेत. ओ, व्हेरी गुड, ब्युटिफुल. म्हणजे अँजिओप्लास्टी केल्यानंतर परत अँजिओग्राफी करून बघितलं तर ब्लॉकेज आहे, तिथेच आहे, रस्ता मोठा केला फक्त. ब्युटिफुल. ओके, नाव विल कम टू दॅट पॉईंट. याचा अर्थ आपण स्टेंट टाकला आतमध्ये, राईट? ओके, म्हणजे मग तुम्ही आतला चरबीचा माल बाहेर काढायला गेलेलात का बाहेरचा मेटॅलिक माल आतमध्ये घालायला गेलेलात? बाहेरचा मेटॅलिक माल आतमध्ये घालायला, म्हणजे टेक्निकली ते घडलंय.
गेला कशासाठी होतात? ते ब्लॉकेजेस कमी करायला. झाले? नाही. गुड. सो नाव अंडरस्टँड द बेसिक रोल ऑफ अँजिओप्लास्टी. प्लास्टी ही जी गोष्ट आहे ना, नावात जसं आहे, अँजिओ म्हणजे रक्तवाहिनी, प्लास्टी म्हणजे प्लास्टर. मी रक्तवाहिनीला आतून प्लास्टर करतोय. प्लास्टी कशी करतात? एकदम सिम्पल, की माझी रक्तवाहिनी आहे, त्या रक्तवाहिनीत समजा इथे ब्लॉकेज होता. आता मी एक वायर घातली आणि ती वायर घालून त्या वायरला एक बलून चिकटवलेला होता आणि तो बलून मी फुगवल्या कारणाने मी काय केलं, त्या आतमध्ये चिकटलेला जो चरबीचा थर आहे, तो माल आहे, त्याला दाबत गेलो आणि दाबून माझी जी रक्तवाहिनी अशी होती, त्या रक्तवाहिनीला बाहेरून टेंगूळ काढला. सो आता तो ब्लॉकेज आतमध्येच आहे, फक्त मी त्या रक्तवाहिनीला बाहेरून टेंगूळ काढला म्हणून तो आता माल तिकडे लपवून ठेवला आहे मी. म्हणजे या रूममध्ये कचरा होता, मी पायाने सरकवून दरवाजाच्या बाहेर ठेवून दिला माल. शॉर्टकट मारला बेसिकली. सो अँजिओप्लास्टी इज अ शॉर्ट टर्म सोल्युशन, नो डाऊट अबाउट इट, बट वी आर सपोज टू फाइंड आउट अ लॉंग टर्म सोल्युशन ऑल्सो. कारण का अँजिओप्लास्टी कोणासाठी केली? मी ब्लॉकेजसाठी केली. ब्लॉकेज कोणामुळे झाले? तर माझ्या इनडिसिप्लिनमुळे झाले. मी इनडिसिप्लिन सुधारलं का? नाही. क्वेश्चन मार्क. नाही केले. कधी लोक सुधारतात, कधी लोक सुधारत नाही. सो उत्तर काय? अँजिओप्लास्टी करतो का नाही करतो हे दुय्यम आहे. मी माझं डिसिप्लिन सुधारतो की नाही हे प्रथम आहे. जर मी माझं डिसिप्लिन छान प्रकारे सुधारलं तर ब्लॉकेजेस रिव्हर्स होतात. आता जर तुम्ही यूट्यूबमध्ये गेलात आणि जर व्हिडिओ शोधले तर मी तुम्हाला असे 100 केस स्टडीज मी बनवतोय, त्यातले साधारण 17 ते 18 केस स्टडीज आतापर्यंत झाले म्हणजे ब्लॉकेजेस रिव्हर्स झालेले. ते आपण तुम्हाला अँजिओग्राफीमध्ये क्लिअर दाखवतोय समोर. सो ब्लॉकेजेस रिव्हर्स होतात का? रिव्हर्स होतात. त्यात काही मोठी गोष्ट नाही आहे. प्रश्न हा आहे की मी अँजिओप्लास्टी करायची घाई गडबड करणार आहे की नाही. होतं काय, आपल्या सगळ्यांच्या मनात एक भीती असते, त्या भीतीचं उत्तर म्हणून आपण अँजिओप्लास्टी करतो. रोगाचं उत्तर म्हणून अँजिओप्लास्टी करायचं म्हटलं तर ब्लॉकेज तर आतमध्येच आहेत. ब्लॉकेज स्क्रॅप आउट करून मी काढून हातात दिले असते, ज्याला अथेरेक्टॉमी म्हणून प्रोसिजर असायची. अथेरोमा म्हणजे चरबीचा चट्टा म्हणजे ब्लॉकेज, अथेरोमेक्टॉमी म्हणजे मी त्याला बाहेर काढला. हे करताना ती रक्तवाहिनी फाटायची म्हणून ती प्रोसिजर बँड. आजकाल परत छोटे त्याचे ट्रायल्स चालू आहेत, वेगवेगळे प्रकार करतायत. पण ब्लॉकेज असं मी खरवडून बाहेर काढलं, ते काय आईस्क्रीम तर नाही आहे कपात असलेलं की खरवडून बाहेर काढायला. सो ते निर्माण झालेलं आहे आपल्या चुकीच्या जीवनशैलीमधनं इतक्या वर्षांच्या. मला जर त्याला रिव्हर्स करायचं त्याला 3-6 महिने तरी मला द्यावे लागणार छान लाईफस्टाईलचे. त्याच्या जेवणात मला थोडेसे पथ्य करायचे आहेत, मला व्यायाम छान करायचा आहे, मला बॉडीची फ्लेक्झिबिलिटी इम्प्रूव्ह करायची आहे, मला रक्तवाहिन्यांची जी इजा आतमध्ये होत होती स्ट्रेसमुळे ती स्ट्रेस कमी करून माझ्या बॉडीवरती मला छान प्रभाव करायचा आहे. अशा बऱ्याच गोष्टी केल्याने आपल्याला हे प्लाक्स, हे ब्लॉकेजेस रिव्हर्स होताना दिसतात. ह्याच्यात काहीच मोठी गोष्ट नाही. माधवबागने आत्ता मध्ये एक आपण रिसर्च ट्रायल केलेला होता, ज्याचे 250 पेशंट्सची आपण हे रिसर्च ट्रायल केलेला होता, ज्यांच्यामध्ये ब्लॉकेजेस बिफोर आणि आफ्टर आपण त्यांना CT एंजिओ करून आपण दाखवून दिलं की बिफोरचा ब्लॉकेज आणि लेटरचा ब्लॉकेज किती कमी झालेला आहे. सो ब्लॉकेज कमी करायच्या बाबतीत जर तुम्ही प्रश्न विचारताय की त्याला उपाय आहेत का? उपाय आहेत. आणि त्याला फक्त तुम्ही माधवबागमध्येच यायला पाहिजे अशी काही गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या घरात बसून सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो जेवणातले काय काय चेंजेस करायचे, व्यायाम काय करायचा, तुम्ही घरातल्या घरात काय काय करायचं, एवढं जरी केलं तरी तुमचं काम होऊ शकतं. म्हणजे ब्लॉकेजेस क्लिअर करण्यासाठी औषधं वगैरे पण घेण्याची काही स्पेसिफिक गरज? बऱ्याच वेळेस गरज लागत नाही. बऱ्याच वेळेस काय होतं की कधी ते ब्लॉकेजेस कॉम्प्लिकेटेड झालेले आहेत, त्या पेशंटला अजून कोमॉर्बिडिटी झालेले आहेत, त्यांचा अँजायना भरपूर झालेला आहे, ब्रेथलेसनेस भरपूर झालेला, असे कॉम्प्लिकेशन्स कोमॉर्बिडिटी झालेले असतील तर कदाचित आमची गरज लागेल. पण बऱ्याच वेळेस तुम्ही घरातल्या घरात सुद्धा करू शकता. आता इन केस ऑफ इमर्जन्सी डॉक्टरला भेटू नये का? नाही. इमर्जन्सी आलेली आहे तर आम्ही सदैव तुमच्या जोडीला आहोत. पण नॉर्मली असं म्हणतात ना की डॉक्टर, पोलीस आणि वकील जेवढे लांब तेवढे बरे. सो सेम इज द सिच्युएशन. जे रोग तुम्ही घरातल्या घरात तुम्ही रिपेअर करू शकता ते छान. But in case of an emergency, but in case of something which is getting more and more severe and not getting in control, तिथे आम्ही आहोत तुमच्या मदतीला. मग तिथे फक्त अँजिओप्लास्टी आणि बायपास सर्जरी उत्तर आहे का? तर नाही. दॅट इज अ शॉर्ट टर्म सोल्युशन दॅट यू आर ट्राईंग टू गेट इट डन राईट नाव. मग तेच करायचीच गरज आहे का? तर नाही. हे ठरवायचं कसं? मुळात सिम्पल साध्या गोष्टी असतात. खूप सिम्पल आहे.
ठरवायचं कसं, तर पहिलं ना काही सेट ऑफ बिलीफ असतात. जसं फॉर एक्झाम्पल मी बिलीव करतो की अंडा पहिला आया मुर्गी पहिली नाही आई. तुम्ही कदाचित बिलीव्ह करत असाल नाही मुर्गी पहिली आई अंडा पहिले नाही आया. सो आपल्या दोघांचे कदाचित बिलीफ्स वेगवेगळे आहेत. सो काही लोक बिलीव्ह करतात नाही माझं अँजिओप्लास्टीनेच काम होणार आहे, त्यांनी अँजिओप्लास्टीच करावी. काही लोक अशी असतात जे म्हणतात नाही अँजिओप्लास्टीने माझं काम नाही होणार आहे, मला काहीतरी स्वतःचं डिसिप्लिन चेंज करून मला करायचं आहे, त्यांनी माधवबागच करावा. सो हे क्लिअर आहे. हां, आता मेडिकली स्पीकिंग हाऊ टू आयडेंटिफाय दिस, तर एकदम सिम्पल. आता ॲलोपॅथीमध्ये किंवा मॉडर्न मेडिसिनमध्ये नवीन नवीन टेस्ट येत चाललेले आहेत, ज्या टेस्टना आपण FFR म्हणजे फ्रॅक्शनल फ्लो रिझर्वची टेस्ट असते. आता ती टेस्ट म्हणजे काय, तर ती मी ह्या एन्जिओग्राफीमधनं पण करू शकतो ॲज वेल एज CT एन्जिओग्राफीमधनं पण करू शकतो. FFR म्हणजे काय, तर माझ्या अँजिओग्राफीमध्ये ब्लॉकेज दिसला आहे समजा 80%, 90%, 100% किती ब्लॉकेज दिसलेला आहे. आता तो ब्लॉकेज दिसलेला असताना घाई गडबड निर्माण होते की अरे बापरे आत्ताच्या आत्ता काहीतरी करायला हवं. हां, आणि त्या प्रेशर खालती आपण डिसिजन घेतो. करेक्ट. ओके, सो इथे प्रेशर न घेता आपल्याला विचार करायला हवा काय करू शकतो, तर उत्तर आहे FFR. आता FFR म्हणजे काय की समजा तुमचा हा ब्लॉकेज आहे, म्हणजे ही रक्तवाहिनी आहे, ह्याच्यातून रक्त जात होतं आणि इथे समजा ब्लॉकेज आहे. FFR टेस्ट म्हणजे काय की ह्या रक्ताचा जो फ्लो आहे तो ह्या ब्लॉकेजच्या बियॉन्ड गेला का, इज अ सिम्पल क्वेश्चन. आता समजा ही रक्तवाहिनी आहे, इथे मध्ये ब्लॉकेज समजा 90%चा 100%चा आहे आणि इकडनं चाललेलं होतं रक्त 5 ml आणि 5 ml या ब्लॉकेजच्या पुढे समजा 1 ml गेलेलं असेल तर जो सिव्हिअरिटी इज टू मच प्रॉब्लेम. पण 5 ml इकडनं जात होतं आणि ब्लॉकेजच्या पुढे समजा 4 ml गेलेलं आहे तर सिव्हिअरिटी इज 0. आता हे बऱ्याच वेळेस अँजिओग्राफी जेव्हा आम्ही नुसती अँजिओग्राफी करतो तेव्हा पण आम्ही एक टीमी स्कोअर देत असतो, TIMI स्कोअर. तो टीमी स्कोअरवरनं पण कळू शकतं की पुढे रक्तपुरवठा जातोय की नाही. तुमच्या अँजिओग्राफीची CD सुद्धा तुम्ही जर घरातल्या घरात तुमच्या कम्प्युटरवरती जाऊन बघितली तरी तुम्हाला कळेल तुमच्या ब्लॉकेजच्या पार तुमचा काळा रंग म्हणजे रक्तपुरवठा जातोय की नाही. FFR करून ती थोडीशी महागडी टेस्ट असते, ती टेस्ट करून सुद्धा तुम्ही बघू शकता तुमच्या ब्लॉकेजच्या पलीकडे तुमचा रक्तपुरवठा जातोय की नाही. त्याचप्रकारे ब्लॉकेजेस दिसलेले आहेत माझ्या अँजिओग्राफीमध्ये आणि स्ट्रेस टेस्ट करून बघितली आणि स्ट्रेस टेस्टमध्ये पण तुमच्या ECGमध्ये काहीच सिस्टम आलेला नाही आहे, त्याच्याने सुद्धा कळू शकतं की तुमच्या ब्लॉकेजच्या पार रक्तपुरवठा जातोय. तुम्ही एक 2D इको करून घेतला आणि 2D इकोमध्ये जर तुमचं इजेक्शन फ्रॅक्शन तुम्हाला नॉर्मल दिसतंय म्हणजे इतक्या वर्षात निर्माण झालेल्या ब्लॉकेजने माझ्या हृदयाला काहीच इजा न करता माझ्या हृदयाची मांसपेशीची तगडी ताकद आहे तरी माझा रक्तपुरवठा पुढे जातोय. देयर आर सेव्हरल वेज ज्याच्यातून तुम्ही हे समजून घेऊ शकता माझे ब्लॉकेजेस जे माझ्या छातीत दिसलेले आहेत ते खरे खरे प्रॉब्लेमॅटिक आहेत का, हे बघायला बरेच रस्ते आहेत. या बाबतीतच मला सर आता तुम्ही अँजिओग्राफी म्हणाला, कारण जनरली प्रचलित आघात आहे की आपण अँजिओग्राफी करतो, जरा जरी छातीत दुखायला लागलं, हार्ट अटॅक येऊन गेला असं वाटलं की आपण त्यापुरतं इंजेक्शन देतो आणि नंतर एक 4 दिवसानंतर आपण अँजिओग्राफी करतो. तर त्या ग्राफीमध्ये ती प्रोसिजर होते की इथून तुम्हाला ऑलमोस्ट आणि मग तिथे तुम्हाला सापडतं आणि त्या पॉईंटला लिटरली डिसिजन घ्यायला सांगितलं जातो जनरली की आत्ता तुम्हाला 80% ब्लॉक आहे, आत्ताच आपण ऑलरेडी आत गेलेलं आहे, तिथे स्टेंट टाकू शकतो. आणि मग त्यावेळेला असं होतं की कशाला उगाच आत्ता इमिडिएटली करून टाकावं ते होतं. पण त्याच वेळेला आता दुसऱ्या ज्या तुम्ही म्हणालात त्या टाईपच्या अँजिओ स्कॅन्स वगैरे आल्यात त्या का वापरत नाहीत का, त्याच्यात काय ॲक्युरेसी लेवलमध्ये फरक आहे का, कारण ज्याच्यात मला कारण अँजिओग्राफी इज ऑलमोस्ट अ स्मॉल सर्जरी, वाय डू आय हॅव टू गो थ्रू अ स्मॉल सर्जरी. यू आर ॲब्सल्युटली राईट. अँजिओग्राफीमध्ये जे काही आपल्याला दिसतं तेच आपल्याला CT एन्जिओग्राफीमध्ये दिसू शकतं. फक्त CT एन्जिओग्राफी 2 प्रकारचे असतात. एक असतो तो CT एन्जिओग्राफी फक्त आपण कॅल्शियम स्कोअर बघण्यासाठी केलेली एक CT एन्जिओग्राफी, त्याच्यात तुम्हाला एवढी ॲक्युरसी मिळणार नाही. सो CT एन्जिओग्राफी ओनली फॉर कॅल्शियम स्कोअर, त्याला बाजूला ठेवून द्या. पण CT एन्जिओग्राफी विथ व्हॉल्युमेट्रिक प्लाक असेसमेंट म्हणजे अँजिओग्राफीमध्ये आम्ही जेव्हा तुम्हाला ब्लॉकेजेस सांगतो ते आम्ही आमच्या अंदाज 25 सब्जेक्टिव्ह आहे ना, 70%, 80% नाही. उद्या तुम्ही दाढी मिशी लावून आलात आणि म्हणालात फिर से मेरा सीढ़ी देख के बताओ ये क्या है, नाही हे 90% आहे. सो वी कॅन, दॅट इज सब्जेक्टिव्ह. ते आमचे चेंज होऊ शकतात ब्लॉकेजेसचे पर्सेंटेज 10-20% इकडे तिकडे. हां, पण सर्वात इम्पॉर्टंट काय आहे की मी जेव्हा CT एन्जिओग्राफी करतो, CT एन्जिओग्राफीच्या वरती आजकाल एक नवीन सॉफ्टवेअर आलेलं आहे. त्या सॉफ्टवेअरचं काम असं असतं की तुमच्या प्लाक, तुमच्या ब्लॉकेजचे ॲक्च्युअल लेंथ, ब्रेथ, विड्थ या सगळ्याचं कॉम्प्युटेशनल ॲनालिसिस होतं आणि ते करून तुम्हाला सांगितलं जातं पूर्ण ब्लॉकेजचा व्हॉल्यूम
की किती व्हॉल्यूम, किती क्युबिक मिलीमीटरमध्ये तो व्हॉल्यूम आहे, एवढ्या स्पेसिफिक जाऊ शकतात हे CT एंजिओ. हे मानवी डोळ्यांनी नाही, हे टेक्नॉलॉजी सॉफ्टवेअरच सांगू शकतो. आपण असं एवढा डोळा आपला सुंदर असतं तर मग काय पाहिजे होतं. हां, सो सॉफ्टवेअर कॅन डिराईव्ह दिस फ्रॉम कम्प्युटेशनल ॲनालिसिस की हा याचं लेंथ किती, ब्रेथ किती, हाईट किती, विड्थ किती, हे सगळं जोडून ते देतात आपल्याला व्हॉल्यूम. सो आपण सुद्धा जेव्हा आपली ट्रीटमेंट करतो, ट्रीटमेंट झाल्यानंतर परत आपण CT एंजिओग्राफी करून बघतो की हा सूर्य, हा जयद्रथ समोरासमोर दाखवून देतो की आधी तुमचा ब्लॉकेज इतक्या क्युबिक मिलीमीटरचा होता, आता तुमचा ब्लॉकेज इतक्या क्युबिक मिलीमीटरने कमी झालेला आहे. सो हेच गोष्टी तुम्ही पुढे जन्मभर चालू ठेवलात तर हळूहळू सगळं साफ होऊन जाईल. इट्स सो सिम्पल. बापरे, मला तर ते ब्लॉकेज 50-60% ते 19-20 मला असं झालं की अरे बापरे, म्हणजे कारण लोक ते इतकं जास्त प्रेशर घेतात त्याचं, म्हणजे जर ते काय अंदाजे सांगितले जात असतील तर इट्स अ व्हेरी प्रॉब्लेमॅटिक मेजर. ह्याच्यात काही नवीन नाही, कारण तुम्ही जर आता गुगलवरती जरी सर्च केलं ना, ॲनाटॉमिकल सिग्निफिकन्स ऑफ ब्लॉकेजेस किंवा फिजिओलॉजिकल सिग्निफिकन्स ऑफ ॲनाटॉमिकल ब्लॉकेजेस असं तुम्ही गुगलला काही टाकून बघा, गुगल पण तुम्हाला सांगेल की दे डोंट कोरिलेट. म्हणजे जिथे आपण समजतो की 100% ब्लॉकेज म्हणजे 100% रक्तपुरवठा ब्लॉक झाला आहे, असले काही नाही आहे. 100% ब्लॉकेजमधनं सुद्धा 100% रक्तपुरवठा पुढे जाऊ शकतो. कसा काय? सिम्पल असतं, नीट समजून घेऊया. एन्जिओग्राफी ही इन्व्हेस्टिगेशन नीट समजून घेऊया. एन्जिओग्राफी कशी करतो आम्ही? एन्जिओग्राफीचं नाव पहिलं नीट. एन्जिओ म्हणजे रक्तवाहिनी, ग्राफी म्हणजे अभ्यास. सो एन्जिओग्राफी म्हणजे त्या रक्तवाहिनीचा अभ्यास. आता तो करतो कसं? तर आमच्याकडे कॅथेटर असतो. कॅथेटर म्हणजे रबरची ट्यूब. ती आम्ही तुमच्या पायाच्या रक्तवाहिनीतून किंवा हाताच्या रक्तवाहिनीतून आम्ही आतमध्ये घालतो. ती पूर्ण रक्तवाहिनीच्या आतमधून जाऊन तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिनीत जाऊन ती उभी राहते. समजा ही तुमची हृदयाची रक्तवाहिनी आहे आणि ह्याच्यात जर ती ट्यूब आम्ही घातलेली आहे, ती ट्यूब इथून पण ओपन असते आणि आमची इथून घातली इथून पण ओपन असते. मग आम्ही एक सिरिंज घेतो, त्या सिरिंजमध्ये काळा रंग आम्ही घेतो आणि ते काळा रंग आम्ही ह्याच्यातून पुश केला. तो पूर्ण काळा रंग आतमध्ये घुसून त्या हृदयाच्या रक्तवाहिनीत जातो आणि रक्तात जो लाल रंग असतो रक्ताचा, त्याच्यात हा काळा रंग मिसळतो आणि हृदयाच्या त्या रक्ताला आम्ही काळा रंग आणतो. आता तुम्ही जेव्हा आमच्या एन्जिओग्राफीच्या टेबलवरती झोपून आम्ही तुमची एन्जिओग्राफी करत असतो, तेव्हा तुमच्या छातीच्या वरती जो एक सफेद रंगाचा सिलेंडर असतो, तो असतो आमचा एन्जिओग्राफीचा कॅमेरा. आता तो एन्जिओग्राफीचा कॅमेरा जो आहे तो कशा प्रकारचा डिझाईन केलेला आहे? तो अशाच प्रकारचा डिझाईन केला आहे की तो फक्त काळा रंग, तो स्पेशलाइज्ड काळा रंगच बघू शकतो. तो ब्लॉकेज, टॉकेज, रक्त, टक्त काही नाही बघू शकत. तो फक्त काळा रंग बघू शकतो. म्हणून आम्ही काळा रंग तुमच्या रक्तवाहिनीत मिसळला. आता तो रक्तवाहिनीत मिसळून जेव्हा काळा रंग पुढे जातोय तेव्हा तुमच्या रक्तवाहिनीतून ते रक्तवाहिनीमधनं तो रंग जातोय. आता होतं काय की तुम्ही जिथे जिथे आतमध्ये चरबीचा माल बसवलेला आहे त्याच्या आतून जेव्हा रक्त जातंय तेव्हा तेवढा पार्ट तुम्हाला तो सफेद दिसतो, म्हणजे त्याला आम्ही ब्लॉकेज म्हणतो. वेल त्या ब्लॉकेजच्या पार त्याच्या आतून रक्तपुरवठा पुढे जात असतो. एक एक्झाम्पल देतो मी समजा तुम्हाला, की समजा तुम्ही मुंबईवरनं पुण्याला चाललेले आहात, हां, आणि मुंबईवरनं पुण्याला जात असताना समजा तुम्हाला दिल्लीमध्ये बसलेले जासूस तुमच्या गाडीला कंटिन्यू सॅटेलाईट कॅमेऱ्याने ट्रॅक करतायत. आता तुम्ही पुढे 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 चाललात आणि चालत असताना एक्सप्रेस हायवे लागतो. एक्सप्रेस हायवेवरती आल्यावर बरेच सगळे टनेल लागतात, भोगदे लागतात. गाडी भोगद्याच्या आत गेली तर त्या सॅटेलाईट कॅमेऱ्याला गाडी दिसणार आहे का? नाही. तर नाही. पण जेवढा तो भोगदा होता तेवढाच गाडी दिसणार नाही, त्याच्या पुढे गाडी दिसली. मग प्रॉब्लेम ही गाडीत होती का त्या सॅटेलाईट कॅमेरामध्ये होता? विजनमध्ये आहे की नाही? विजनमध्ये होता कॅमेऱ्याच्या. सो द ब्लॉकेज इज टू द विजन ऑफ द कॅमेरा, नॉट टू द ब्लड सप्लाय. हेन्स गुगलला सुद्धा तुम्ही जर विचारलं ना की ॲनाटॉमिकल ब्लॉकेजेस जे आहेत त्यांचा फिजिओलॉजिकल संबंध आहे का, प्लाक खरोखर ऑब्स्ट्रक्ट करतोय का ब्लड सप्लाय, तर मेनी अ टाइम्स नो. 70 to 80% टाइम्स, 70-80 पण मी खूप कमी म्हणतोय, वी वुड से 85 to 90% टाइम्स इफ ॲट ऑल इट इज अ फॅट प्लाक, ब्लड सप्लाय त्याच्यातून पुढे जाणार. बट इफ ॲट ऑल इट्स अ ब्लड क्लॉट, ब्लड सप्लाय पुढे जाणार नाही. सो वी आर सपोज टू आयडेंटिफाय की आपण नक्की कोणाला घाबरायचं आहे. फॅट प्लाक जो आहे तो मागच्या 5-10 वर्षांमध्ये हळूहळू हळूहळू डेव्हलप होतोय. मी ज्या दिवशी एन्जिओग्राफी केली त्या दिवशी मला प्लाकचं मी फक्त नामकरण केलं, आज ते तुम्हाला नाम ब्लॉकेज. त्याच्या अगोदर तो सगळं ऐरा इथे तिथे फिरतच होते की ते. मग तेव्हा ते मला प्लाक ऑब्स्ट्रक्ट करत नव्हते आणि आजच एन्जिओग्राफी केल्यावर ऑब्स्ट्रक्ट करायला लागले का?
सो देर इज अ डिफरन्स इन द अंडरस्टँडिंग. आपल्याला नीट समजून घ्यायला पाहिजे की ज्या ब्लॉकेजेसनं आपण घाबरतोय त्यांना खरोखर घाबरायची गरज आहे का? तर नाही. ते आपल्या चुकीमुळे निर्माण झालेले आहेत. जेव्हा हा ब्लॉकेज रप्चर होईल, जेव्हा तो फाडून पडेल, म्हणजे जसं आता फॉर एक्झाम्पल मधमाशाचं पोळं समजा झाडाला लागलेलं आहे आणि त्याच्यात खूप मध भरायला लागलेलं आहे आणि ते हळूहळू पेंडिंग होतं फाटलं, तर त्याच्यातून सगळं मध बाहेर येऊ शकतं. तसंच कधीतरी ब्लॉकेजेसचं होऊ शकतं की खूप माल आतमध्ये, मला दिसलं आतमध्ये ब्लॉकेज, तरी मी मस्त ऐश करतोय, सगळ्या गोष्टी आतमध्ये टाकतोय, टेन्शन घेतोय, चिडचिड करतोय, ब्लड प्रेशर वाढवतोय, तर अशाने ती ब्लॉकेजचा जो पूर्ण पिंड आहे तो सगळा फाटू शकतो. तो फाटला तर अख्खी रक्तवाहिनी फाडून येऊ शकतो आणि मग त्याच्याने ब्लड क्लॉट निर्माण होऊ शकतो. दॅट इज 1% चान्स. आणि बऱ्याच वेळेस असं बघितलं गेलेलं आहे की तुम्ही रिसर्च कुठलाही उचलून बघा, त्याच्यात काय लिहिलेलं आहे, 90-100% ब्लॉकेज असतात ना, त्यांचं फाटण्याचं प्रमाण खूप कमी असतं. ओके. फाटतात कोण? 20-30% ब्लॉकेज. अँजिओप्लास्टी काळजी कोणाची करतात? 90-100% ब्लॉकेजची. खराब कल्प्रिक कोण आहे? 20-30% वाला ब्लॉकेज जो लपलेला आहे. आणि हे प्युअर रिसर्चच आहेत, त्यात काय मोठं हे तर म्हणजे फ्री इंटरनेटवरती अवेलेबल आहे. तुम्ही थोडासा अभ्यास केला की तुम्हालाही कळेल. देवा. ॲज वेल आता अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही अँजिओप्लास्टीच्या बाबतीत, अँजिओप्लास्टी इज अ ब्युटिफुल प्रोसेस, नो डाऊट अबाउट इट. पण आपल्याला नीट बघून घ्यायला हवं की ती ब्युटिफुल प्रोसेस आहे म्हणून करायची आहे का? तर नाही, आपल्याला फायदा झाला पाहिजे. सो आता फायदा होतो की नाही हे बघायला नॉर्मली म्हणजे मी जेव्हा मॉडर्न मेडिसिनचा प्रेमी आहे, मी जेव्हा नॉर्मली विचार करतो आयुर्वेदाच्या बाबतीत, जेव्हा बरीच लोक आयुर्वेदावरती बोट ठेवतात का तुमचं रिसर्च नाही आहे, तुमचा ट्रायल नाही आहे, तुमचं कंट्रोल ट्रायल नाही आहे, प्लासिबो कंट्रोल नाही आहे, बरेच काहीतरी शिवाय असतात. हां, पण ॲट द सेम टाईम मी विचारायला मला आवडेल की अँजिओप्लास्टीचा एक 7-8 वर्षांअगोदरपर्यंत, म्हणजे अँजिओप्लास्टी आली आहे कधी 1940-1930 सालापासून अँजिओप्लास्टीचा इजाद झालेला आहे. भारतात यायला ती साधारण 1980-90 झालेली होती. ओके. पण अँजिओप्लास्टीचा इतक्या वर्षांपासून एकही प्लासिबो कंट्रोल्ड ट्रायल नव्हता. प्लासिबो कंट्रोल म्हणजे काय की आत्ता जे मला बरं वाटतंय ते नक्की ह्याच गोष्टींनी बरं वाटतंय का? तसे 2 ग्रुप्स घ्यायचे असतात की दोन्ही ग्रुपला रोग सेम आहे आणि त्या दोन्ही ग्रुपमधल्या एका ग्रुपला मी अँजिओप्लास्टी केली आणि एका ग्रुपला अँजिओप्लास्टी खोटी केली. त्याला शॅम प्रोसिजर म्हणतात. हां, आणि तुम्ही इंटरनेटवरती हा ट्रायल आहे ज्याला ऑर्बिटा ट्रायल म्हणतात, ORBITA. ऑर्बिटा ट्रायल कोणी सर्च केलं गुगलवरती कोणालाही मिळेल. तर या ट्रायलमध्ये काय सांगितलं जातं, काय बघितलं त्यांनी, तर 200 पेशंट दोन्ही ग्रुपमध्ये होते आणि दोन्ही ग्रुपनं एकाला खोटी अँजिओप्लास्टी केली, एकाला खरी अँजिओप्लास्टी केली आणि सगळ्यांना सांगितलं तुमची सही हो गया अँजिओप्लास्टी, मस्त हो गया, एकदम परफेक्ट सच्चे वाला अँजिओप्लास्टी हो गया, जाओ घर पे 6 हफ्तों के बाद मिलेंगे. 6 आठवड्यानंतर सगळे परत आले आणि सगळ्यांची टेस्टिंग झाली, तर असं दिसून आलं की दोन्ही ग्रुपमध्ये चेंज काही नव्हता. ज्यांची खोटी अँजिओप्लास्टी केली होती त्यांची पण तेवढीच इम्प्रूव्हमेंट होती आणि ज्यांची खरी अँजिओप्लास्टी केली होती त्यांची पण तेवढीच इम्प्रूव्हमेंट होती. सो इन शॉर्ट नाव अ क्वेश्चन अरायझेस की खरं प्लासिबोच्या कंपॅरिझनमध्ये अँजिओप्लास्टी तेवढी बेनिफिशियल आहे का? इट्स अ सिम्पल क्वेश्चन. पण त्याच्यावरही बरेचसे प्रश्न उद्भवले गेले त्या रिसर्चवरती आणि ते उद्भवल्यानंतर त्याच्या अगोदर असा एक रिसर्च ट्रायल झालेला होता ज्याला करेज ट्रायल म्हटलं जातं. करेज ट्रायल म्हणजे काय की अँजिओप्लास्टी केल्याच्या 3-3.5 वर्षांमध्ये किती लोक ॲक्च्युअली अँजिओप्लास्टी केल्यानंतर जिवंत राहतात. तुमचा प्रश्न मगाशी काय होता की मी अँजिओप्लास्टी करूच का नको करू, का मी औषधं गोळ्या करू, का मी काहीच नको करू, का मी अजून बायपास सर्जरी करू वगैरे प्रश्न असतात. सो या प्रश्नांवरची उत्तर म्हणून करेज ट्रायल होता. त्या करेज ट्रायलमध्ये असं बघण्यात आलं की अँजिओप्लास्टी जरी केली किंवा नुसती तुम्ही औषधं खाल्ली आणि अँजिओप्लास्टी नाही केली तरी दोघांमध्ये जर इम्प्रूव्हमेंट बघितली तर औषध घेतलेल्या लोकांमध्ये जास्त इम्प्रूव्हमेंट होती अँजिओप्लास्टीच्या कंपॅरिझनमध्ये. करेज ट्रायल, COURAGE. आणि असे बरेच ट्रायल आहेत. करेज ट्रायल आहे, इस्चेमिया ट्रायल आहे, नंतर बारी 2, बारी 1, भरपूर सारे ट्रायल आहेत जे क्लिअर सांगतायत की अँजिओप्लास्टी तुम्ही जे करू शकता ते करण्याचा तुमचा उद्देश तुम्ही क्लिअर करायला हवा की अँजिओप्लास्टीने खरं मला पुढचे 3 वर्ष 5 वर्ष छान सुंदर मिळणार आहेत का, इज अ क्वेश्चन. सो त्याचे ट्रायल्स आपल्याला नीट वाचायला हवे. जे तुम्ही गुगलवरचं म्हणालात, गुगल इज अन एक्सलंट प्लॅटफॉर्म टू गेट इन्फॉर्मेशन.
इन्फॉर्मेशनमधून नुसतं इन्फॉर्मेशन घेतलं तर दुःख येतं. इन्फॉर्मेशन जेव्हा प्रोसेस करून आपण त्याचं इंटेलिजन्स बनवतो तेव्हा सुख येतं. सो इन्फॉर्मेशनसाठी गुगल परफेक्ट. कारण का डॉक्टरांकडे एवढं टाईम नाही आहे इन्फॉर्मेशन द्यायला. आपल्या 140 करोड जनता आम्हाला सांभाळायची आहे. सो इन्फॉर्मेशन घ्यायला गुगल इज द बेस्ट थिंग. त्या इन्फॉर्मेशनला प्रोसेस करा आणि तुमचे प्रश्न आम्हाला येऊन विचारा, आम्ही उत्तरं देतो. त्याचा इंटेलिजन्स घ्या. इंटेलिजन्स घेतल्यावर तुम्हाला सुख मिळणार आहे. कारण का इंटेलिजन्स इज ऑल अबाउट सोल्युशन्स, इन्फॉर्मेशन इज ऑल अबाउट प्रॉब्लेम्स. वा. सो दोघांमधला उगाच आपण गफलत करायची गरज नाही की ब्लॉकेज माझ्या शरीरात आहे तर मी उगाच घाई गडबड करू का, मग इमिजिएटली धावून एन्जिओप्लास्टी करू का. नॉट नेसेसरी. ओके, आपण एन्जिओप्लास्टीबद्दलच बोलताना काय केसेसमध्ये तुम्ही सजेस्ट कराल की एन्जिओप्लास्टीसारख्या गोष्टींकडे गेलं पाहिजे, की सगळ्याच वेळेस ते कम्प्लीट पद्धतीने टाळता येऊ शकतं, म्हणजे 100% ब्लॉकेजेस असले तरी म्हणजे कायम सरसकट. मग जर असं असेल तर मग लोक अजूनही एवढ्या मोठ्या प्रमाणात का करत असतील? आणि मग डॉक्टर्ससुद्धा, कारण खूप सारे ॲलोपॅथीमधले सगळेच मेजर डॉक्टर्स अँजिओप्लास्टीच सजेस्ट करतात. मग जर ते इतर पद्धतीने सुद्धा एलिमिनेट करता येणं शक्य आहे तर वाय इज नॉट एव्हरीबडी डुईंग दॅट? हां, वाय इज एव्हरीबडी नॉट डुईंग दॅट इज अ व्हेरी व्हेरी बिग क्वेश्चन. हां, त्याला सगळं करायला लावून 40-50 वर्ष जातील. हां, कारण का ही ट्रेंड आत्ता चालू आहे. ओके. ट्रेंडला चेंज व्हायला थोडा वेळ लागतो. बट इफ ॲट ऑल यू गो बॅक, कारण का अँजिओप्लास्टी आली कुठून? अमेरिकेतून आली आहे की नाही. अमेरिकेत जे घडतं ते भारतात घडणार. हां, त्याच्याशिवाय भारतात काही घडत नाही. ओके. सो अमेरिकेत काय घडलं तर अमेरिकेत असं म्हणण्यात आलं आता हे जे सगळे ट्रायल्स आहेत हे अमेरिकेत झालेले आहेत. ओके. आता त्यांच्याकडे होणाऱ्या अँजिओप्लास्टीचा जो पूर्ण रन रेट होता तो ड्रॉप झाला. ओके. का? कारण का लोकांना कळलं अच्छा अँजिओप्लास्टी इसमें फायदाही नाही आहे. मग तिथे FFRची टेस्ट आली की FFR लेड अँजिओप्लास्टी करूया, की खरं रक्तपुरवठा ब्लॉक झाला असेल तर अँजिओप्लास्टी करूया. असे वेगवेगळे रस्ते आहेत ज्याच्यातून आपल्याला कळू शकतं की अँजिओप्लास्टी कधी टाळायची आणि अँजिओप्लास्टी कधी करायची. ओके. हां, आता राहिला प्रश्न माधवबागला समजा तुम्ही प्रश्न विचारला मग कधीच अँजिओप्लास्टी करायची नाही का, तर आय वुड नॉट से दिस ॲज नो. हां, पहिला सोल्युशन मी काय सांगितलं की ज्यांच्या मनात इथे ठरलेलं आहे मला अँजिओप्लास्टीच करायची आहे त्याच्यानेच मी बरा होऊ शकतो, ह्याच्यापेक्षा बेस्ट औषध जगात कुठलंच नाही. मेंदूने जर मला एखादा बिलीफमुळे मला एखादी गोष्ट सांगितलेली असेल तर तीच गोष्ट करावी. पण जर तुमच्या डोक्यात 1% जरी गोष्ट अशी आहे की नाही मी स्वतःला इम्प्रूव्ह करायला हवं, कारण का बॉडी माझी आहे, अँजिओप्लास्टी करून आजचं सोल्युशन काढून माझे पुढचे आयुष्य छान नाही होणार आहे. मी जर चुका करतोय आणि त्या चुकांची शिक्षा म्हणून मला हे ब्लॉकेजेस झालेले आहेत तर माझ्या चुका मी जोपर्यंत रिपेअर करत नाही तोपर्यंत काही फायदा नाही. आणि जर चुका रिपेअर करायची असेल तर वी आर देअर टू हेल्प यू. नुसती हवा भरून नाही चालणार, पंक्चर काढावं लागेल. परफेक्ट, ॲब्सल्युटली राईट, परफेक्ट एक्झाम्पल. देर इज नो अदर गुड एक्झाम्पल देन दिस. बायपासच्या बाबतीत पण हेच कन्फ्युजन, कारण एकतर अँजिओप्लास्टी तरी मोस्टली ते माइल्ड अटॅक किंवा पहिल्या अटॅकमध्ये आपण अँजिओप्लास्टी वगैरे ह्या ऑप्शनचा विचार करतो. दुसऱ्यांदा अटॅक आल्यानंतर फक्त बायपास हेच दिसायला लागतं आणि मग घरी अक्षरशः पॅनिक मोडमध्ये असतं आणि तेव्हा काहीच रॅशनल डिसिजन नाही घेऊ शकत. सो बायपासला नीट समजून घेऊया. बायपास सर्जरी कधी करायची असते तर दुसरा हार्ट अटॅक, पहिला हार्ट अटॅक हे लेमॅन टर्म्स झाले. मेडिकली जर तुम्ही आम्हाला विचारलं तर बायपास कधी करायची, समजा की एखादा आम्ही प्लास्टीमध्ये आमच्या स्टेंटची एक टिपिकल लेंथ असते, त्या लेंथच्या मोठा ब्लॉकेज असेल तर अँजिओप्लास्टी स्टेंट काही कामाचा नाही, मग आम्ही म्हणतो बायपास करा. किंवा समजा एक जंक्शन आलेलं आहे रक्तवाहिन्यांचं, त्या जंक्शनमध्ये सगळ्या जंक्शनवरती सगळीकडे ब्लॉकेज बसले, म्हणतो कितना स्टेंट डालेगा इधर, इम्पॉसिबल, सो बायपास करेंगे. असे बरेच वेगवेगळी कारणं आहेत ज्याच्याने अँजिओप्लास्टीला सुपरसीड करतो बायपास सर्जरी. ओके. पण आता बायपास सर्जरी म्हणजे काय ते समजून घेऊया. तर माझी रक्तवाहिनी होती, त्या रक्तवाहिनीतून रक्त जात होतं आणि मध्ये ब्लॉकेज आलेला होता. आता बायपास सर्जरी म्हणजे काय तर तुमच्याच शरीरातली रक्तवाहिनी काढणार, पायाची काढू, हाताची काढू, छातीची काढू, कुठलीही काढू, तुमच्याच शरीरातली काढणार, आमच्या नाही. हां, सो तुमच्या शरीरातली काढली रक्तवाहिनी. आता ही जी रक्तवाहिनी होती या रक्तवाहिनी जिथे ब्लॉकेज होता त्याच्या अगोदर आम्ही इथे शिवून टाकतो ती रक्तवाहिनी, त्याच्यानंतर आम्ही शिवून टाकतो ती रक्तवाहिनी. सो आम्ही थोडक्यात काय केलं तर मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बनवलेला आहे, बायपास बनवलेला आहे, लोणावळा बायपास. सो लोणावळा बायपासमध्ये हां, सो मी लोणावळा गाव आज पण तिकडेच आहे. हां,
सो मी ब्लॉक काढलेला नाही आहे. सो माल तिकडेच आहे अजून. आता हे रक्त ठरवणार मी इकडून जाऊ का तिकडून जाऊ. सो तुम्ही जेव्हा गाडी घेऊन जाता तेव्हा तुम्ही ठरवता मी जुन्या रस्त्याने जाऊ का नवीन रस्त्याने जाऊ. ते गव्हर्नमेंट नाही ठरवत. सो तसंच ह्या बायपास सर्जरीचं पण हेच गंमत आहे की मी ब्लॉकेज काढत नाही आहे, मी बायपास लावतो आहे. तो माल जो होता तो तिकडेच आहे. सो जर भीती आपल्याला ब्लॉकेज निर्माण केलेल्याची आहे तो सोल्युशन पण ब्लॉकेज गायब करण्याचं पाहिजे. जर मी भीती एकाची आणि सोल्युशन तिसरंच, मग काय का सोल्युशन हुआ, इम्पॉसिबल. सो जर मला भीती आहे ब्लॉकेजेसची तर उत्तर पाहिजे ब्लॉकेजेस कमी करणे. आणि ब्लॉकेजेस कमी करायला तुम्ही जोपर्यंत तुमची लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करत नाही तोपर्यंत देव जरी बाजूला येऊन बसला वो भी कुछ नहीं कर पाएगा. कारण का शरीर माझं आहे, कर्म पण मलाच करावी लागणार. बाप, आता तुम्ही लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करावी लागणार. आपण परत परत त्याबद्दल बोलतोय की ब्लॉकेज क्लिअर करता येतात आणि त्या लाईफस्टाईल चेंजेसमधनं क्लिअर करतात. तर लाईफस्टाईल चेंज करायला लागेल म्हणजे काय करायला लागेल? सिम्पल. नॉर्मली ना जेव्हा ब्लॉकेजचं म्हणणं घेतलं जातं तेव्हा सगळ्यांचं लक्ष येतं जेवणावर. जेवण इमिजिएटली चेंज करतो, तेल नाही खाऊ, तूप मत खाऊ, ये मत खाऊ, वो मत खाऊ वगैरे वगैरे. हां, टू अ सर्टन लेवल दॅट इज इम्पॉर्टंट. नॉट नेसेसरी एकदमच युजलेस आहे, इम्पॉर्टंट आहे. पण मी जेव्हा ॲलोपॅथी वाचलं तेव्हा मला हे होतं की नाही जेवणामुळेच होतं, कोलेस्ट्रॉलमुळेच होतं वगैरे वगैरे, खाण्यामधून म्हणून ते तेल बंद करा वगैरे वगैरे ॲलोपॅथी आम्हाला शिकवतं. पण आता रिसेंटली तुम्ही जर 2015चे नवीन गाईडलाईन्स आलेले जर बघितले, आता त्यांनी म्हटलं की तुमचं डायटरी कोलेस्ट्रॉल हॅज नथिंग टू डू विथ युअर ब्लॉकेजेस. मी गणित सांगतो तुम्हाला, आता सांगतो. आता ते नवीन गाईडलाईन्स जे आलेले 2015-16च्या त्यांच्या अमेरिकेत सगळं अमेरिकेत घडतं. सो त्यांच्याकडनं जे आलेलं आहे त्यांच्याकडनं त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या शरीरात कोलेस्ट्रॉल हा सर्वात डेंजर आयटम म्हटला जातो आपण. हां, पण कोलेस्ट्रॉलचं नीट समजून घ्या. कोलेस्ट्रॉल हा आपलं शरीर रोजच्या रोज 1 ग्राम कोलेस्ट्रॉल तो बनवणार म्हणजे बनवणार. तुम्ही खा किंवा नका खाऊ. फॉर एक्झाम्पल 1 ग्राम कोलेस्ट्रॉल बनवणार, ते 1 ग्राम म्हणता हे 1 ग्राम तरी ह्याच्याने काय फरक पडतो. पण तुम्हाला माहिती का 1 ग्राम कोलेस्ट्रॉल मी खायला मी साधारण 10 ते 12 अंडी मला खायला लागतील. बापरे. एका वेळेस मी 10 ते 12 अंडी खाल्ली तर 1 ग्राम कोलेस्ट्रॉल मी खाईन. कारण एका अंडीमध्ये किती, एका अंड्यात साधारण 100 ते 125 मिलीग्रामचं कोलेस्ट्रॉल असतं. 1 ग्राम कोलेस्ट्रॉल खायला मला 10-12 अंडी मी एकत्र खाल्ली तर माझ्या शरीरात 1 ग्राम कोलेस्ट्रॉल बनेल. पण रिसर्च काय म्हणतो 1 ग्राम कोलेस्ट्रॉल माझं शरीर काहीही तुम्ही करा तो बनवणारच आहे. आताचे नवीन गाईडलाईन्स काय म्हणतात हे समजल्यानंतर ते म्हणतात ओके तुमच्या खाण्याच्या कोलेस्ट्रॉलचा तुमच्या ॲक्च्युअल रक्तात वाढणाऱ्या कोलेस्ट्रॉलशी काहीही संबंध नाही. आता हे गाईडलाईन्स आले. हे काय इंटरनेटवरती आहेत. तुम्ही काय करा, तुम्ही गुगल सर्चवरती जा आणि तिथे टाका की न्यू गाईडलाईन्स रिलेटेड टू कोलेस्ट्रॉल फॉर टोटल कोलेस्ट्रॉल लेवल्स इन युअर ब्लड असं टाका, तुम्हाला गुगल देईल. आणि नवीन गाईडलाईन्स आहेत, अमेरिकेचे फेडरल गाईडलाईन्स आहेत हे. म्हणतात काय नवीन नाही आहे. आता सर्वात इम्पॉर्टंट काय होतं, हा जो कोलेस्ट्रॉल वाढतो आणि आपल्याला ब्लॉकेजेस निर्माण होतात ह्याच्या मागचं कारण नीट समजून गेलं म्हणजे तुम्हाला सोल्युशन कळेल. कारण काय आहे तर सिम्पल साधी गोष्ट आहे की कोलेस्ट्रॉल म्हणजे कोण, कोलेस्ट्रॉल माझ्या शरीरातला रिपेअर एजंट आहे. जशी इथे भिंत आहे, या भिंतीला समजा उद्या त्याची पापुद्री निघाली, समजा कलर सगळा निघाला तर आपण काय करणार, आपण कोणतरी माणूस बोलवू, त्याला आपण पूर्ण रंदा बिंदा काय ते मारायचं ते पूर्ण चुना बिना लावून पूर्ण प्लास्टर बिस्टर करून आपण कलर मारू. हा करणारा माणूस जो इथे आला हे सगळं सामान घेऊन आणि सगळं केलं, हा आपल्या शरीरातला कोलेस्ट्रॉल. कोलेस्ट्रॉलचा धर्म काय आहे तर माझ्या शरीरातलं ईच अँड एव्हरी सेल इज मेड अप ऑफ कोलेस्ट्रॉल. माझ्या शरीरातला ईच अँड एव्हरी सेल कोलेस्ट्रॉलने बनलेला असल्याकारणाने माझ्या शरीरात कुठेही वेअर अँड टेअर झाला, कुठेही डॅमेज झाला की त्या डॅमेजला भरून काढायचं काम कोलेस्ट्रॉलचं आहे. सो समजा सर्वात जास्त डॅमेज माझ्या शरीरात मी निर्माण केला तर प्रॉब्लेम. आता डॅमेज कसा निर्माण करतो तर 2च गोष्टींनी. एक तर मी चुकीचं खाल्लं म्हणजे ऑक्सिडेशन निर्माण करणाऱ्या गोष्टी मी खूप खाल्ल्या, किंवा इथून मी एवढी चिंता टेन्शन स्ट्रेस ओरडाआरडा मारामाऱ्या करत बसलो की एवढा स्ट्रेस निर्माण झाला की स्ट्रेस हॉर्मोन तयार झाले माझ्या शरीरात तर माझ्या रक्तवाहिन्या फाटायला लागतात. रक्तवाहिनी फाटली की त्या रक्तवाहिन्यांना जे डॅमेज झालेला आहे तो सील करायचं काम कोलेस्ट्रॉलचं आहे. हेन्स युअर लिव्हर विल मॅन्युफॅक्चर मोर अमाऊंट ऑफ कोलेस्ट्रॉल दॅन 1 ग्राम.
अ डे टू सील द डॅमेज. सो डायटरी कोलेस्ट्रॉलचा त्या लिव्हरमधून प्रोड्यूस होणाऱ्या कोलेस्ट्रॉलची काही संबंध नाही. सो आपल्याला समजून घ्यायला पाहिजे कोलेस्ट्रॉल हा तुमचा दुश्मन नाही आहे. कोलेस्ट्रॉल हा तुमचा रिपेअर एजंट आहे, तुमचा मित्र आहे, तुम्हाला बचाव करायला आलेला आहे. हां, चोरी होताना नेमकी तुमची पोलिसांची गाडी पोचली आणि तोच दिसला तिथे, म्हणून तुम्ही त्याला चोर म्हणून पकडलात. पण तो बिचारा तुम्हाला सील करत होता. सील नसतं केलं त्यांनी तर रक्तवाहिनी फाटून रक्ताची गुठळी निर्माण होऊन हार्ट अटॅक निर्माण झाला असता. सो युअर कोलेस्ट्रॉल इज सेव्हिंग यू. ह्याचा अर्थ असा नाही की कोलेस्ट्रॉल वाढून द्यावं. ह्याचा अर्थ असा की मी हे छान ठेवलेलं असेल. सो लाईफस्टाईल चेंजेस कुठल्या तर ह्याला शांत ठेवणे. जगात जे घडणार आहे ना ते घडणार आहे. मी म्हणतोय असं घडायला पाहिजे म्हणून ते असंच घडायला पाहिजे आणि तसं नाही घडलं तर माझा प्रॉब्लेम. दिस इज अ प्रॉब्लेम. ॲक्सेप्ट द रियालिटी अँड यू विल बी ॲट ईज विथ युअर सेल्फ. हे जर छान ठेवलं तर कोलेस्ट्रॉल नॉर्मल. सिम्पल. हे झालं इथून. शेवटचं फक्त खाण्यातून. आपल्याला काय समजून घ्यायचं आहे की तेल बंद, तूप बंद, कोलेस्ट्रॉल लिपिड ह्याच्यानी कोलेस्ट्रॉल वाढत नाही. कोलेस्ट्रॉल कशाने वाढतं? गोड गोष्टींनी कोलेस्ट्रॉल वाढतं. मिठाचा तेलाचा काही संबंध नाही. हां, थांबा, काही संबंध नाही असं नको टर्म वापरायला, नाही तर चुकीचे परत सिलेक्टिव्ह लिस्निंग सवयी लागल्यात वाईट. मग मला खूप सवय आता सगळ्यांची बोलायची. हां, सो आपल्याला काय समजून घ्यायचं आहे तेल आणि तूप हे प्रमाणात असायला हवं, नो डाऊट अबाउट इट. पण त्याच्याकडे नंतर येऊया. कोलेस्ट्रॉल वाढायचा जर प्रॉब्लेम आहे तर कोलेस्ट्रॉल कशाने वाढतं तर कार्बोहायड्रेट मी जास्त कन्झ्युम केले तर माझं ट्रायग्लिसराईड वाढणार. ट्रायग्लिसराईड वाढले. ट्रायग्लिसराईड 3च गोष्टींनी वाढतं मेजरली. एक तर फ्रूट्स किंवा फ्रूट ज्युसेस, एक दूध आणि दुधापासून बनलेले सगळे डेअरी आणि बेकरी आयटम्स ह्याच्यानी माझं ट्रायग्लिसराईड वाढणार. आणि तिसरं कशाने वाढणार तर अल्कोहॉल. या 3 गोष्टी मी जर सेवन केल्या तर माझं ट्रायग्लिसराईड वाढणार. चौथी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ट्रायग्लिसराईड कोलेस्ट्रॉल वाढायला काय? अति जेवण. काय जेवताय ह्याच्याशी मला घेणं देणं नाही. किती जेवताय हे इम्पॉर्टंट आहे. काय जेवताय हे डायबिटीजसाठी इम्पॉर्टंट आहे. किती जेवताय हे हार्ट डिसीजसाठी इम्पॉर्टंट आहे. सो तुमच्या हृदयाला सगळीकडे रक्तपुरवठा पाठवायचा असतो. सारखं इंटेस्टाईनमध्ये माल येत राहिला वो म्हणता मेरा खुद का खून का सप्लाय बंद करके मैं इसके पास भेजता है अभी. म्हणून तो स्वतः उपाशी राहायला लागतो, कारण का तो शेवटी आई आहे पूर्ण शरीराची, त्याला मॅनेज करावं लागणार. सो ऑब्व्हियसली तो इंटेस्टाईनकडे रक्तपुरवठा पाठवायला लागतो की तिकडे पाठवून त्याच्यावरती ओव्हरलोड निर्माण होतो आहे. सो थोडक्यात काय की तुम्ही काय खाताय हे पण इम्पॉर्टंट आहे, पण किती खाताय हे पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच वेळेस आपण अरबट चरबट इकडे येता जाता काहीतरी तोंडात टाकत राहतो, विच इज नॉट राईट. जितकं आपण शिस्तीत राहू शकू, जेव्हा सूर्य आपल्याला सांगतोय डोक्यावरती आलाय तेव्हाच माझं जेवण पोटात गेलं पाहिजे. सूर्य डुबत चाललेलं की त्याच्यानंतर माझ्याकडे एनर्जी नसणार आहे, आत्ताच खाऊन घ्या, सर रात्रीपर्यंत जेवायचं नाही आहे. सो तुमचे जे ठरलेल्या वेळा आहेत त्या ठरलेल्या वेळेला जर जेवण पोटात गेलं, डायजेशन परफेक्ट होणार, डॅमेज शरीरात निर्माण होणार नाही. राहिली गोष्ट फक्त काय अरबट चरबट म्हणजे आपण उगाच चिप्स खातोय, वेफर्स खातोय आणि चिवडा, शेव, गाठी, पापडी, फरसाण बिरसाण हे सगळ्याच्या गोष्टींना तेलात तळलेल्या आहेत. मला तेलाशी दुश्मनी नाही आहे, माझ्या दुश्मनी तेलात तळलेल्या गोष्टींची आहे. सो तेल तुम्ही लिटरभर प्या, मला काय प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही त्याच 10 ml 15 ml किंवा 30 mlच्या तेलात तळलं तर प्रॉब्लेम आहे. कारण का तेलात तळताना तुम्ही तडतड आवाज येतो, म्हणजे काय तुम्ही सगळे ऑक्सिडेशन करताय. ते ऑक्सिडेशन केलेली गोष्ट तुम्ही खाल्ली की आतमध्ये जाऊन मारामारी होगा, तो दंगल होगा, तो कर्फ्यू लगेगा. सो खाण्याचं इम्पॉर्टंट आहे नो डाऊट, पण आयुर्वेदात काय सांगितलेलं आहे, चिंत्यानाम अतिचिंतनात इति रसवाहिनी दुष्यंती. म्हणजे जर मी जास्त चिंता करायला लागलो तर त्याच्यापेक्षा जास्त डॅमेजिंग माझ्या हार्टला कोणी नाही. सो ये शांत रखो, प्रॉब्लेम विल सॉर्ट आउट. जे काय असे ट्रूथ बॉम्ब्स आता ठप फुटतायत. मी अजून सगळं डायजेस्ट करण्याचा प्रयत्न करतोय की अरे बापरे असं झालंय मला. सर एक आता शेवटी महत्त्वाचा प्रश्न पडतो, म्हणजे ओके मला वाटतंय की मला 3 किलोमीटर चालता येत नाही 30 मिनटात, मला वाटतंय की बाबा मला बऱ्यापैकी जरा दिसतंय, काही लक्षणं वाटतात किंवा मला गट फिलिंग येतं तर, किंवा हार्ट अटॅक येऊनच गेला आहे आता,
तर मी काय करायचं? कारण मला आता ह्या सगळ्या गोष्टींमुळे माझं 1% का होईना कुठेतरी माझ्या मनात जर समजा उत्पत्ती झाली असेल की बाबा ठीक आहे, म्हणजे मी माझ्या वडिलांसाठी विचार करतो, मग मी काय करायचं आता? एकदम सिम्पल. हार्ट अटॅक येऊन गेलेला असेल तर इमिजिएट आन्सर काय असतं? रिहॅब. मला माझ्या हृदयाचं रिहॅबिलिटेशन करायचं आहे. हां, म्हणजे जेव्हा कुठली दंगल होते, काही होती, मारामारी होते, कर्फ्यू लागते, त्याच्यानंतर रिहॅबिलिटेशन एक प्रोसेस असते. म्हणजे काय, माझ्या हृदयावरती जो हमला झाला त्या हमल्यामध्ये आयदर माझ्या हृदयाच्या मांसपेशी मृत्यू झाली असेल त्यांची, किंवा त्या हृदयाच्या मांसपेशी बेशुद्ध असतील. व्हॉट एव्हर इट इज, देर इज नो ॲक्च्युअल टेस्ट टू आयडेंटिफाय वेदर ते मेले आहेत किंवा बेशुद्ध आहे. आपण बेशुद्ध म्हणून चालूया. हां, आता समजा हे सगळे रक्त मांसपेशा हृदयाच्या बेशुद्ध झालेल्या आहेत, तर त्यांना मला परत रिॲक्टिवेट करायला थोडासा वेळ लागतो, रिहॅबिलिटेट करायला. सो युजली एक नॅचरल फॉर्म आहे रिहॅबिलिटेशनचा, जे हृदय स्वतःहून करत असतं 4 ते 6 आठवड्यांमध्ये. समजा मला हार्ट अटॅक येऊन गेला आणि हृदयाचा तो हार्ट अटॅक झेलल्यानंतर हृदयाला लागतात 4 ते 6 आठवडे. त्या पूर्ण आतमधल्या सगळा मलबा जो निर्माण झालेला आहे बॉम्ब फुटल्या कारणाने, त्याला साफसफाई करायला 6 आठवडे जाणार. सो पोस्ट MI, पोस्ट हार्ट अटॅक 6 आठवडे रेस्ट असायला हवी. 6 आठवड्यानंतर आता आपल्याला त्या रिहॅबमध्ये सर्वात इम्पॉर्टंट असणार युअर एक्सरसाइज. स्लोली ग्रॅज्युअली एक्सरसाइज आपल्याला चालू करायची आहे. हळूहळू त्या हृदयाची ताकद किती आहे हे बघत. जर आपण तेवढं करत गेलो तर हळूहळू रिहॅबिलिटेशन होत जातं. आणि तिथे जर तुम्हाला हे करताना कुठेतरी लिमिटेशन्स येत असतील, चालताना मला दम लागतो आहे किंवा छातीत दुखतं आहे किंवा धाप लागते आहे किंवा मला छातीत धडधड झाल्यासारखी होती, पायावरती सूज येते, माझं इजेक्शन फ्रॅक्शन लो झालं आहे, पंपिंग पॉवर कमी झालेली आहे, मला अजून अँजायना शिल्लक आहे, अशा काही गोष्टी असतील तर तिथे मेडिकल हेल्प कम्स इन ॲक्शन. तिथे आम्ही तुमची सगळी मदत करू शकतो. पण बऱ्याच वेळेस असं म्हटलं जातं की हार्ट अटॅक आल्यानंतर सगळ्यांच्या हृदयाकडे स्वतःची एक ताकद असते ज्याच्यात तुम्ही स्वतःला रिकवर करू शकत असता. सो दरवेळेसच तुम्हाला हार्ट अटॅक होऊन गेला आहे, हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज झाला आणि आता दरवेळेसच तुम्हाला काहीतरी भयंकर मदत लागणार आहे, नॉट नेसेसरी. एव्हरी हार्ट हॅज इट्स ओन हिलिंग पॉवर. स्वतःला छान वेळ द्या, ह्याला शांत ठेवा. हार्ट स्ट्रेस आउट झाला तर हा हार्ट रेट वाढतो, हा हार्ट रेट वाढला तर तेवढं माझं रिहॅबिलिटेशन पीरियड माझा लांब जाणार. सो इसको शांत रखो, अगर मदत लगा तो हम लोग है. जोपर्यंत तुम्ही तुमची मदत करू शकता छान प्रकारे करा. जिथे कुठं तुम्हाला इन्फॉर्मेशन लागते, इंटेलिजन्स लागतो, तिथे आम्ही देऊ. जिथे मेडिकल हेल्प लागते तिथे आम्ही तुमची मदत करायला तैनात आहोत. ओके, एक आता ऑलमोस्ट शेवटाकडे चाललो तर ॲक्च्युअल जर आता हार्ट अटॅक आला तर काय करायचं? कारण आता मग एक पॉईंट होता ज्यावेळेस लोक अग्रेसिव्हली CPR द्यायचे आणि मग आता मधल्या काळात गाईडलाईन झाल्या की CPR नाही द्यायचा आणि वेगळ्या काही पद्धतीने करायचं. तर मला किंवा माझ्या आजूबाजूच्या लोकांना कोणाला आता जाणवायला लागलं की छातीत दुखतंय, की आता हार्ट अटॅक येतो आहे हे कळतंय, तर त्या सिच्युएशनला मी किंवा माझ्या आजूबाजूच्या लोकांनी काय केलं पाहिजे? सिम्पल आहे. जसं मी सांगितलं, हार्ट अटॅक कशामुळे येतो तर रक्ताच्या गुठळीमुळे येतो. रक्ताची गुठळी कशातून निर्माण होते? रक्त जर माझं गढूळ झालं तरच ती रक्ताची गुठळी बनू शकते. म्हणजे काय, रक्त पातळ झालं तर मी हार्ट अटॅकची प्रोसेस थांबवू शकतो, आहे की नाही? सो आता रक्त पातळ करणं हे इम्पॉर्टंट झालं. आता रक्त पातळ कधी करायचं? जेव्हा जड आहे, जेव्हा गढूळ आहे तेव्हाच पातळ करावं. रोज रक्त पातळ घेण्याची गरज नसते. हां, सो उगाच मला आता समजून काय सांगायचं आहे तुम्हाला की जर मला रक्त आज गढूळ झालेलं आहे तर मी रक्त पातळ करायची गोळी, समजे फॉर एक्झाम्पल त्याचे बरेचसे वेगवेगळी नावं आहेत. इकोस्प्रिन, ॲस्पिरिन वगैरे वगैरे बरेच आहेत. च्युएबल आहे, डायरेक्ट आहे, डिस्पर्सिबल आहे. स्टॅटिनबद्दलच? स्टॅटिन दूरची गोष्ट आहे. स्टॅटिनचा ह्याच्याशी काहीच रोल नाही आहे. इथे इकोस्प्रिनचा रोल आहे. इकोस्प्रिन जी रक्त पातळ करायची गोळी असते ती ते 6 तास, मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं, त्या 6 तासात जर तुम्ही इकोस्प्रिन घेतली, जोरदार, हार्ट अटॅक विल हॉल्ट. आता प्रश्न असा पडतो, इकोस्प्रिन, हां, मग इकोस्प्रिन छान आहे का वाईट आहे? त्या 6 तासात घेतली तर इट्स अ गोल्डन मेडिसिन. पण त्या 6 तास सोडून मी आजूबाजूला घेतली तर मी भीतीपोटी घेतो आहे, कामापोटी घेत नाही आहे. म्हणजे सर आत्ता माझ्या ओळखीत ऑलमोस्ट जेवढे हार्ट डिसीज थ्रू गेलेले पेशंट्स आहेत, माझ्या ओळखीतले जे घरचे असतील, आजूबाजूचे असतील, ते ऑलमोस्ट इकोस्प्रिनवर त्याचे भाऊ बहीण रोज घेत आहेत. ॲब्सोल्युटली. पण सिम्पल आहे हो. तुम्ही काय, परत गुगलवरती जा, इन्फॉर्मेशन, हां, गुगलवरती गेला तुम्ही टाका इकोस्प्रिन NNT, नंबर नीडेड टू ट्रीट. इकोस्प्रिन घेतल्याने मी समजा 4, 5, 10 वर्ष रोज इकोस्प्रिन घेतो आहे आणि ते इकोस्प्रिन घेतल्या कारणाने माझे हार्ट अटॅक टळले का? तर रिसर्च म्हणतो एकही टळत नाही. इकोस्प्रिननी कधी फायदा होणार? त्या 6 तासांमध्ये फायदा होणार. त्या 6 तासात जेव्हा हार्ट अटॅक चालू आहे
त्याच्यात इकोस्प्रिन मास्टर काम करेगा. म्हणजे मी रोज हार्ट अटॅकच्या भीतीने घेतोय, समजा त्या आधी आला तर माझ्या शरीरात असावं. म्हणजे कसं आहे, इकोस्प्रिन इज लाईक अ फायर ब्रिगेड. फायर ब्रिगेड म्हणजे काय की आग लागल्यावरच फायर ब्रिगेडला बोलवाल, होय की नाही. मग आता समजा एकदा आग लागून गेली, हां, आणि आता परत आग लागू नये म्हणून तुम्ही एक फायर ब्रिगेड विकत घेतली आणि रोज पाणी मारत बसलात घरावर, तर आग नाही लागणार. सिम्पल गोष्ट समजून घ्यायची आहे, इकोस्प्रिन इज अ गोल्डन मेडिसिन बट इन दोज 6 hours. रिसर्च म्हणतं आहे, मी नाही म्हणत आहे. आता आपण तो रिसर्च ॲक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये आणतो की नाही इज अ डिफरंट स्टोरी. पण रिसर्च म्हणतो, तुम्ही कुठलाही रिसर्च उचलून बघा, इकोस्प्रिनचे कित्येक रिसर्चेस झालेले आहेत ज्याच्यात जिथे कुठे प्लासिबो कंट्रोल रिसर्च झालेला आहे तिथे हेच सांगितलेलं आहे की इकोस्प्रिन घेतल्या कारणाने नंबर नीडेड टू ट्रीट हा डॅमेजकडे जास्त आहे, रिपेअरकडे कमी आहे. सो आपल्याला काय समजून घ्यायचं आहे की हार्ट अटॅक येत आहे, आत्ता समजा मला छातीत जबरदस्त दुखायला लागलं आणि मी हॉस्पिटलकडे धावतोय, एक इकोस्प्रिन मी टाकून जर हॉस्पिटलकडे पोचलो, आय हॅव डन 50% ऑफ द जॉब. ओके. आता सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट काय, ही इकोस्प्रिन. हां, इकोस्प्रिन जर आपण त्याच्या हिस्ट्रीमध्ये गेलो, मॅजिकल मेडिसिन आहे इकोस्प्रिन, त्याच्या हिस्ट्रीमध्ये गेलो तर इकोस्प्रिनचा इर्जाद कसा झालेला आहे, तर इकोस्प्रिनचा इर्जाद झालेला आहे, आयुर्वेदिक झाड आहे, बांबू प्लांट आहे एक, त्या बॅम्बू प्लांटमधनं इकोस्प्रिनचा इर्जाद झालेला आहे. नव्हतं माहिती. सो गणित हेच आहे. होतं आहे काय, लोकांना काय वाटतं की ॲलोपॅथी मॉडर्न मेडिसिन हे मॉडर्न असल्या कारणाने सुंदर आहे. आय ऑल्सो ॲक्सेप्ट की सुंदरच आहे, ह्याला काय वादच नाही. एवढी टेक्नॉलॉजी, एवढा रिसर्च जबरदस्त, एवढी लोकं छान सगळे विचार करत आहेत आणि लोकांच्या भल्यासाठी विचार करत आहेत, दॅट इज व्हेरी व्हेरी गुड. पण ॲट द सेम टाईम वी आर सपोज टू थिंक ऑफ दिस की ॲलोपॅथीचा जन्म हा कुठून झाला आहे, तर नॅचरल फॉर्म ऑफ मेडिसिन्स म्हणजे आयुर्वेदातून झालेला आहे. फादर ऑफ मेडिसिन कोण आहे, चरक. फादर ऑफ सर्जरी कोण आहे, सुश्रुत. पहिली रायनोप्लास्टी कोणी केलेली, सुश्रुतांनी केलेली होती. हां, पहिली कॉस्मेटिक सर्जरी कोणी केली, सुश्रुतांनी केली. पहिली डोळ्यांची सर्जरी, कॅट्रॅक्टचं जे आत्ता जोरदार चाललेलं असतं ते कोण, सुश्रुत. सो इफ एट ऑल यू सी ऑल द मेडिसिन्स, लाईक फॉर एक्झाम्पल तुम्ही कफ सिरप तर कधीतरी घेतलेलं असेल, राईट, सकाळीच घेतलं. सो ते कफ सिरपमध्ये जे औषध असतं ते काय आहे, थोडक्यात पायनॅपल आहे. पायनॅपलचा अर्क म्हणजे कफ सिरप आहे. सो आपल्याला काय समजून घ्यायचं आहे की सगळे औषधं जी आलेली आहेत ते नॅचरल फॉर्ममधून आलेली आहेत. जसं मी मगाशी सांगितलं, युरोकायनेस, आम्ही जे इंजेक्शन देतो तुम्हाला हार्ट अटॅक आलेला असताना, ते कुठून, ते काऊज युरिन, ह्युमन युरिनमधनं काढलेलं आमचे रिकॉम्बिनंट DNA सेटिंग येते की त्याच्यातून आम्ही बनवतो ते तुमचं हे इंजेक्शन जे आपण हार्ट अटॅकच्या वेळेस देतो, युरोकायनेस, स्ट्रेप्टोकायनेस. सो व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड इज इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टू नो की व्हॉट डू आय बिलीव्ह अँड व्हॉट डू आय डोंट बिलीव्ह. कारण का आज मी ज्या गोष्टीला बिलीव्ह करतोय, जसं कोलेस्ट्रॉल वॉज द वर्स्ट थिंग इन दिस वर्ल्ड, आत्तापर्यंत मी बिलीव्ह करायचो, पण का आम्हाला शिकवलं होतं माझ्या MBBSच्या वेळेस. आता त्यांनी सांगितलं नो, कोलेस्ट्रॉल इज नॉट द वर्स्ट एजंट. मग मी एवढे वर्ष शिकलो ते वाया गेलं. सो द क्वेश्चन इज, मी माझ्या नॉलेजला अपडेट करत राहतोय की नाही. सगळ्या लोकांना, सगळ्या श्रोतांना मला हेच सांगायला आवडेल की आयुर्वेद हे 5000 वर्षांअगोदर आलेलं शास्त्र आहे. त्या आयुर्वेदाने त्याचे टेक्स्ट, म्हणजे मी सुद्धा आधी कधी आयुर्वेद मानायचो नाही, पण मी MBBS झाल्यानंतर, फेलोशिप सगळं झाल्यानंतर मी जेव्हा आयुर्वेदाची पुस्तकं वाचायला घेतली तेव्हा मला कळलं की आयुर्वेदाने ॲलोपॅथी म्हणजे आमच्या जे ग्रेज ॲनाटॉमी वगैरे आम्ही सगळं वाचतो त्याच्या कैक वर्षांअगोदर आयुर्वेदाने सांगून ठेवलेले आहेत की किती रक्तवाहिन्या असणार शरीरात, किती तुमच्या हृदयाचे कप्पे असणार, तुमचं हृदयाचं रक्त कुठून कुठे जाणार, श्वसन कुठून होणार, लिव्हर कुठे, स्प्लीन कुठे, 5000 वर्षांअगोदर सांगितलेलं आहे आणि डॉक्युमेंटेड आहे. म्हणजे किती मोठा रिसर्च असेल त्या काळातला. वी आर सपोज टू रिस्पेक्ट इट. रिस्पेक्ट करून आपण त्याला कसं मॉडर्नाइज करू शकतो, कारण का आजच्या दिवसाला ते मॅच झालं पाहिजे. तर ते मॅच झालं तर मी असं म्हणेन की ॲलोपॅथी इज नथिंग एल्स बट अ इम्प्रूव्ड फॉर्म ऑफ आयुर्वेदा. सो माझ्यासाठी
मी जेव्हा कधी मला लोक विचारतात की ॲलोपॅथी चांगलं का आयुर्वेद चांगलं, माझ्यासाठी एकदम सिंपल आहे, माझ्यासाठी पेशंट चांगला. हां, ॲलोपॅथी, आयुर्वेद, होमिओपॅथी हे सगळे ना ब्रह्मा विष्णू महेशसारखे, सगळ्यांचा धर्म एकच आहे, पेशंटला सृष्टीला छान ठेवणं. म्हणजे आमचा धर्म आहे पेशंटला छान ठेवणं. ज्या ज्या वेळेला जी गोष्टीची गरज लागेल पेशंटला बरं करायला त्या सगळ्या गोष्टी आम्ही करू, कारण का आमचा धर्म आहे पेशंटला बरं ठेवणे. ते जर आम्ही करत आलो तर आम्ही डॉक्टर. म्हणजे आमचा जन्मच झालेला आहे पेशंटला बरं करायला, तेच आम्ही नाही करू शकलो तर वी आर ऑफ नो यूज. सर तुम्ही म्हणालात, सो आता मुद्दा अगदी पूर्ण मेन गाभाचा आहे की पेशंटला बरं कसं करायचं. म्हणजे जेव्हा कधी तुमच्याकडे येतो पेशंट कोणत्या परिस्थितीत आला तर काय ट्रीटमेंट काय असतं, कारण तुम्ही हाऊ आर यू कंबायनिंग इट टुगेदर. सिम्पल, एकदम सिम्पल आहे. नॉर्मली काय असायचं ना, एकदम आधी मी जेव्हा आयुर्वेदाचा फॉर्म मी डिसबिलिव्हर होतो, मला बिलकुल आवडायचं नाही आयुर्वेद असं जेव्हा मी होतो, तेव्हा मला का नाही आवडायचं आयुर्वेद, ते एकदम सिम्पल कारण होतं की आयुर्वेदाची ट्रीटमेंट जेव्हा लोक करतात हां, तेव्हा ना त्याला आगा पिछा काहीच नसतो. स्टँडर्डायझेशन नाही म्हणतात त्याला, रिसर्च एव्हिडन्स बेस्ड रिसर्च नाही की नाही. सो एव्हिडन्स बेस्ड रिसर्च होण्यासाठी एव्हिडन्स पाहिजे. एव्हिडन्स असलं तर रिसर्च होईल. प्रॉब्लेम असा होता की आयुर्वेदाने जे सगळं सांगून ठेवलेलं आहे ते खूप छान सांगून ठेवलेलं आहे, त्यांनी एव्हिडन्सेस पण सांगितलेले, पण आत्ताची आपली टेक्नॉलॉजी तेवढी प्रगत नाही आहे त्या एव्हिडन्सेसला मोजायला. सो व्हॉट डज माधवबाग डू? माधवबाग मॉडर्नचे एव्हिडन्सेस वापरतं, मॉडर्नचे रिसर्च पॅरामीटर्स, मॉडर्नची टेक्नॉलॉजी वापरतं आणि ट्रीटमेंट आयुर्वेदाची करतो. सो होतं काय की अँजिओग्राफी करून एखादा पेशंट आलेला असेल ब्लॉकेजेस घेऊन, तर आपण त्याची माधवबागची आयुर्वेदिक ट्रीटमेंट करतो आणि ट्रीटमेंट झाल्यानंतर परत तीच अँजिओग्राफी करून दाखवतो, हा सूर्य हा जयत्रथ बघ एवढं इम्प्रूव्ह झालं. सो ही ट्रीटमेंट काय असते, ट्रीटमेंटचे 3च टप्पे असतात. पहिला टप्पा काय तर मी डॉक्टरला भेटायचं आहे, दुसरं ट्रीटमेंट करायची, आणि तिसरा टप्पा कुठला तर तिसरा टप्पा फॉलोअप, जो जन्मभरासाठी मी जे शिकलो आहे ते मी करत राहायचं आहे. आता डॉक्टरला भेटणं मला काही एक्सप्लेन करायची गरज नाही. मधला टप्पा ट्रीटमेंटच्या ह्याच्यात परत 3 टप्पे आहेत. 3 टप्पे कुठले तर सर्वात पहिलं सर्वात इम्पॉर्टंट कुठलं तर पंचकर्म. पंचकर्म कसं तर आपण काय केलं आहे, आपण 150पेक्षा जास्त रिसर्च पेपर्स आजपर्यंत पब्लिश केलेले आहेत मागच्या साधारण 10-16 वर्षात. सो ह्या सगळ्या वर्षांमध्ये रिसर्च पेपर पब्लिश केलेले ते कशावर केलेले तर कुठली ट्रीटमेंट कोणावर बरोबर कशी मॅच होते. म्हणजे जसं आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं चाललेलं आहे ते आम्ही स्वतः अल्गोरिदम्स लावून ते सगळं केलेलं आहे आणि आता आम्ही कन्वर्ट करतो ते आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये. पण ह्याच्यात काय तर पंचकर्माची ट्रीटमेंट आम्ही वेगवेगळे फॉर्म्युलेट केलेले आहेत, कॉपीराईट केलेले आहेत आणि त्यांना आपण ट्रेडमार्क करून आपण ते आपल्याकडे ठेवतो आणि ते कॉपीराइटेड प्रोसेसेस आपण त्यांना करतो. आता सगळ्याच्या अल्गोरिदम्स आले, म्हणजे कुठल्या पेशंटला किती ट्रेडमिलवरती किती दम लागला तर कुठली ट्रीटमेंट करायची, त्याला कुठलं औषध द्यायचं, हे सगळं प्रोटोकॉलाइज स्टँडर्डाइज, सगळं स्टँडर्ड. तुम्ही 350 सेंटरपैकी कुठल्याही सेंटरला जा, 3 हॉस्पिटलपैकी कुठल्याही हॉस्पिटलला जा, ट्रीटमेंट सेम मिलेगा ऑन द सेम पॅरामीटर. सो तोच पॅरामीटर बिफोर, तोच पॅरामीटर लेटर. सो ही जी ट्रीटमेंट आहे त्यात सर्वात पहिलं इम्पॉर्टंट आहे पंचकर्मा. त्या पंचकर्माचे वेगवेगळे प्रोसेस, त्याच्यात काही शिरण्याची गरज नाही. सो एक पंचकर्मा. सेकंड सर्वात इम्पॉर्टंट काय, डायट. डाएटचं काय होतं की बऱ्याच वेळेस लोक किती खायचं, काय खायचं, मग डॉक्टर नेहमी काय सांगतात काय खायचं नाही हेच आम्हाला सांगण्यात वेळ जातो, काय खायचं हे कधीच सांगायला वेळ मिळत नाही. सो आम्ही काय केलं, आम्ही डाएट किट्स बनवले. काय उगाच थिअरी नको, प्रॅक्टिकल चालू करेंगे. हे घ्या डाएट किट, तुम्ही घरच्या घरी फक्त एवढंच खायच्याशिवाय दुसरं काही खायचं नाही. सो डाएट किट चालू केला की महिन्याभरात साधारण तुम्हाला 3-4 किलो वजन कमी होतं, तुमचं कोलेस्ट्रॉल नॉर्मल होतं, तुमचे ब्लॅक रिव्हर्स सुरुवात होते. सो ह्या सगळ्या गोष्टी होतात त्या डाएट किटमध्ये. सो सेकंड टप्पा डाएट किट. आणि थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट इज एक्सरसाइज. एक्सरसाइज सगळ्या प्रकारची, ह्याचीसुद्धा एक्सरसाइज आणि ह्याचीसुद्धा एक्सरसाइज. सो ह्याला पण शांत ठेवणार ही एक्सरसाइज, आणि ही एक्सरसाइज केल्या कारणाने हे पण शांत होणार, हे पण शांत होणार. सो एक्सरसाइज विल फॉर्म अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट रोल. सो आपल्या ट्रीटमेंटचे 3च टप्पे आहेत. सर्वात पहिलं पंचकर्म, सेकंड डायट आणि थर्ड एक्सरसाइज. हे जे तुम्ही शिकलेले आहात हेच तुम्ही घरच्या घरी जन्मभर चालू ठेवलं तर जन्मभरात परत तुम्हाला माधवबागची गरज लागली नाही पाहिजे, हेच आमचा उद्देश असतो. खरं तर फॉलो करायला कदाचित सोपं असू शकतं, पण फक्त ते कन्सिस्टंटली आयुष्यभर आपल्याला फॉलो करता आलं तर. आता ना कन्सिस्टंटली जे मला फॉलो करायचं आहे ते ना एवढं डिफिकल्ट नसतं. काय सिम्पल गोष्टी काय असतात, मी 3 वेळाच माझं तोंड उघडायचं आहे जेवायला, हे तर काय डिफिकल्ट नाही आहे. मध्ये समजा मला चिवडा खारी बिरी काहीतरी आठवत, जेवणात घेऊन बसा आणि खा, मला प्रॉब्लेम नाही. फळं जी आपण उगीच मध्ये एवढी खात असतो ती गरज लागल्याशिवाय खाऊ नका.
पाण्याचं प्रमाण मी मैं आज 5 लिटर पिऊंगा, मैं 10 लिटर पिऊंगा. ती काय मोरी तर नाही आतमधली धुवायला. सो उगीच आपल्याला एवढं पाणी प्यायची गरज नाही. जेव्हा तहान लागेल, जितकी तहान लागेल तेवढा आणि तितकंच पाणी पिवा. हे छोटे छोटे तुम्हाला सोप्या सोप्या गोष्टी असतात. वर आपला जो ॲप आहे त्या ॲपमधनं आपण तुम्हाला मदत करत असतो की तुम्हाला कुठलं जेवण पुढे जाऊन चालू ठेवायचं, कुठलं नाही चालू ठेवायचं, असे बरेच तुमच्या मदती करतो. आतमधून इंटेन्शन असेल की मला छान राहायचं आहे तर एव्हरीबडी विल फॉलो. इंटेन्शनच नाही आहे. इंटेन्शनसाठी छान मोटिवेशन लागतं. मोटिवेशनसाठी मला माझ्या लाईफमध्ये ॲम्बिशन लागतं. ॲम्बिशन असेल तर तो माणूस मोटिवेटेड राहिला तर तो हार्ट डिसीजपासून लांब राहणार. मेक सेन्स. येस. आणखी काय आहे आपल्याकडे? खूप इच्छा आहेत गोष्टी, पण मला वाटतं वेळेवर पण एवढं मुळात विचारधारा कळाली आहे त्या डिरेक्शनचा. आणि मला ऑनेस्टली दडपण आलं होतं की हार्ट डिसिजेस बद्दल बोलतोय म्हणजे काहीतरी हेवी एपिसोड होईल, पण खरं तर रिलीव्ड वाटतं एपिसोड नंतर सुद्धा. एक म्हणजे होप जो मिळतो ना एपिसोड, म्हणजे एखादा कॉन्व्हर्सेशन केल्यानंतर की अच्छा म्हणजे ठीक आहे, हे कदाचित मॅनेज केलं जाऊ शकतं, तितकी घाबरण्याची गरज नाही आहे. कारण मार्केट त्या पद्धतीनं ऑपरेट करतं, ते तुम्हाला सतत भीती घालतं त्याची. तर एक तो पॉझिटिव्ह आउटलुक त्याच्याकडे बघण्याचा एक मिळाला होता. त्यासाठी खूप खूप थँक्यू सर. थँक्यू सर. इतकं ते महत्त्वाचं वाटतंय ना की होलिस्टिक पद्धतीने बघण्याची गरज आहे. तो चष्माच नव्हता, म्हणजे माझा आवडीचा शब्द आहे ह्या चष्मा मिळणं गरजेचं आहे कोणताही प्रॉब्लेम. कारण का प्रॉब्लेम तसाच असणार आहे, मलाच बदलायचा आहे नजरिया, तरच ते काहीतरी चेंज होणार. तो चष्मा मला आय गेस आज हृदयविकाराच्या बाबतीत मिळाला या अखंड सिरीजमधनं. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. कारण का खूप मिथ्स होते, खूप गैरसमजुती होत्या. काय पद्धतीने होईल ते सायंटिफिक आहे नाही, काय करतो ते चुकीचं आहे बरोबर आहे, काहीतरी महापराक्रम करावं लागणार, व्रतच घ्यावं लागणार आहे, संन्यास घेऊन कुठतरी जंगलात जाऊन राहावं लागणार आहे, असं काही नाही वाटत आहे. माझ्या आहे त्या लाईफस्टाईलमध्ये जगू शकतो हे कळलं आहे मला. त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद. आणि तुम्हाला जर माधवबाग ला कॉन्टॅक्ट करायचं असेल आणि त्यांच्यासाठीची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर त्याच्यासाठीचे सगळे डिटेल्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तर ते तुम्ही चेक करू शकता. ऑल्सो आज आम्ही जे दोघांनी शर्ट्स घातलेले आहेत ते आमची मैत्रीण सई हिने आम्हाला दिलेले आहेत. कलाकार म्हणून तिचा स्वतःचा एक ब्रँड आहे, तर त्याच्यासाठीचे पण डिटेल्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. आणि आणखीन कोणते विषय तुम्हाला बघायला आवडतील अमुक तमुकवरती तर जरूर कळवा. आणखीन कोणाला बोलवायला आवडेल हेही नक्की कळवा. बघत राहा, तुमचा फीडबॅक पोचवत राहा. सबस्क्राईब करा जर अजूनही नसेल केलं तर, आणि इतर प्लॅटफॉर्मवर ऐकता तर फॉलो करायला विसरू नका. आणि आजच्या एपिसोडसाठी खास एक इच्छा आहे आमच्या दोघांची की हृदयाबद्दल एपिसोड केला आहे तर प्लीज कॉमेंट्समध्ये हार्ट सोडा. धन्यवाद. लो बसा.